भीष्माचार्य म्हणतो असे आपले प्रकाश भालेरावजी जॉईन झालेले आहेत. सो नमस्कार प्रकाशजी. ओके, लेट अस स्टार्ट. ओके, लेट अस स्टार्ट. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपल्या सगळ्यांनाच सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे जावो. सगळ्यांनी मिळून आपल्या देशासाठी, आपल्या कम्युनिटीसाठी आपण जे करायचं ठरवलंय त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना यश मिळावं या आशेने, या शुभेच्छेने मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. सर्वप्रथम सर्वजण जॉईन झालात, दॅट इट सेल्फ शोज द स्ट्रेंथ ऑफ गर्जे मराठी. आणि आपण सगळ्यांनी मिळून करायचं काम आहे. हे आपण करताना हा जो ग्रुप बनवलाय गर्जे मराठी प्लॅटिनम काउन्सिल म्हणून, त्याचा मेन आहे की कनेक्ट, एनरिच अँड ॲडव्हान्स. ह्या प्रिन्सिपलवरती आपण एकत्र यायचोय. काय झालं की ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम ॲज वी ग्रीव, ॲज अ मॅटर ऑफ फॅक्ट आपल्या सगळ्यांच्याच सहभागाने गर्जे मराठी जे आपण अपेक्षा किंवा जे स्वप्न पाहिलं होतं त्याच्याहूनही मोठं झालं. आणि ते करताना असं जाणवलं की वी हॅव टू मेक इट सेल्फ सस्टेनिंग, वी हॅव टू गिव्ह इट अ गव्हर्नन्स स्ट्रक्चर अँड वी हॅव टू गिव्ह अ वेल फॉर्म मॅनेजमेंट टू धिस सिस्टीम. ते झाल्यामुळे असा विचार, म्हणजे ह्या स्टेजला आपण पोहोचल्यामुळे असा विचार केला की लेट अस इन्व्हाइट द पीपल हू वॉन्ट टू कॉन्ट्रीब्यूट टुवर्ड्स द कॉज थ्रू देअर नॉलेज, एज्युकेशन, थ्रू देअर इवन मनी. आणि असे आपल्याला आता आपण एकत्र झालेलो आहोत. याचा आजच्या कार्यक्रमाचा जो मेन हेतू आहे की याच्यामध्ये आपण निरनिराळ्या लोकांना रिस्पॉन्सिबिलिटीज कोण कशा घेऊ शकतो ते असाइन करू. दिस विल बी ऑनगोईंग प्रोसेस. आज आपण एकमेकांशी इंट्रोड्यूस होतोय, पण आपण इंट्रोडक्शन मध्ये वेळ नाही घालवणार म्हणूनच मी एक कॉमन डॉक्युमेंट करून पाठवलेलं आहे की ज्याच्यामध्ये एव्हरीबडी नोज अबाउट एव्हरीबडी. सो माझ्या मनात जे विचार आहेत की कॉन्स्टिट्यूशन कशी बनवायची, मिशन स्टेटमेंट काय करायचं, पुढले शॉर्ट टर्म, लॉंग टर्म प्लॅन काय करायचं, कोणी काय रिस्पॉन्सिबिलिटीज घ्यायच्या, चॅप्टर्स कसे बनवायचे, सेल्फ सस्टेनिंग कसं करायचं. अँड इन द वर्ड्स ऑफ आपले मोस्ट रिस्पेक्टेड नरेंद्र काळेजींच्या ह्याच्यामध्ये ते म्हणतात की गर्जे मराठी शुड बी सच दॅट वी शुड हॅव $250,000 इन द बँक टू अंडरटेक एनी प्रोजेक्ट दॅट वी वॉन्ट टू टेक. सो हे सगळं करायला आपल्याला म्हणजे असं एक विजन असं होतं की इफ वी प्रूव्ह अवर सेल्व्स अँड वी डू समथिंग गुड फॉर कमिंग इयर, 2 years, 3 years, तर आपल्याला जगभरच्या मोठ्या मोठ्या कंपन्या लाईक गुगल असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, भारतातनं बाबा कल्याणी असतील, अशी लोक सुद्धा आपल्याला आपल्याबरोबर आणता येतील. आणि मग जे आपलं विजन आहे की इनोव्हेशन अकॅडमी आणि गर्जे मराठी ग्लोबल लिंक्डइन पेज बनवून आपण एक लिंक्डइन सारखं पेज बनवून आपण एकमेकांशी कनेक्ट राहू शकू, हे शक्य होऊ शकेल. आपल्याला गोईंग अहेड फंड्स डेफिनेटली लागतील, कारण काय आपण आता इन पर्सन मीटिंग चालू होतील, आपण निर्णय प्रोग्राम अरेंज करू. आपण इनोव्हेशन अकॅडमीमध्ये आपण स्ट्रक्चर बनवणार आहोत की ज्याच्यामध्ये वी वॉन्ट टू हॅव even a full-time people employed there or honorary position असेल. जसे we are looking at Vijay Talere who has taken retirement from the Bhau Institute and he has offered his services. सो हे सगळं काम आहे. सो ह्या सगळ्या कामामध्ये आपण सगळ्यांनी मिळून कसं करायचं यासाठी आजची मीटिंग आहे. ह्या मीटिंगचं रेकॉर्डिंग चालू आहे. त्या रेकॉर्डिंग वरनं मी पुढे एक डॉक्युमेंट बनवीन आणि मिलिंद कानिटकर सुद्धा शॉर्ट नोट्स घेतोच आहे. मी आपल्यात काही काही लोक अशी वयाने लहान आहेत, म्हणजे मिलिंद कानिटकर असेल किंवा केदार पळसुळे असतील की ज्यांना मी पहिल्या नावाने अरे म्हणून हाक मारतो. सो ही लोकच आपल्याला ऍक्च्युली पुढे नेणार आहे. आणि तेच ह्याच्या मीटिंगच्या एंडला आय विल एक्सपेक्ट नाव ॲज आय गिव्ह अप द माईक टू डॉक्टर संजय भंडारी बिकॉज ही हॅज टू गो. प्रत्येकाने आपापली मतं सांगावी. आता आपल्या गर्जे मराठी या बोर्डाचे नितीन जोशी इथे आहेत, सुनीता गानू जॉईन झालेले आहेत, संजीव ब्रह्मे मुंबईहून झालेले आहेत. सो आपले गर्जे मराठीचा जो बोर्ड आहे त्या बोर्डाबरोबरच आपलं स्ट्रक्चर कसं बनवायचं, आपली दिस इज अ पार्लमेंट ऑफ गर्जे मराठी असा विचार करून आज आपण एकत्र आलेलो आहोत. सो विथ दिस फ्यू वर्ड्स, first and foremost, I thank you all very sincerely for your kind contribution towards Garje Marathi, of your time, of your money, of your energy, of your expertise, and the dedication and faith in Garje Marathi that has given us all of us strength. So let us take it forward. And with the Anjali Anturkar has also joined. And with these words, I request Dr. Sanjay Bhandari to say, because he has a very nice vision for how we can help those who are needing jobs or career guidance, and he has expressed that he is busy with some other very important meeting.
So let us start with Sanjay Bhandari, and after that we'll continue as whosoever wants to speak, and then we'll take notes and form our action plan. Over to Sanjay Bhandari, please. Thank you, Anandji, आणि हॅपी गुढी पडवा एव्हरीवन. माझं नाव संजय भंडारी, मी को-फाउंडर आणि CEO आहे इथे बे एरियामध्ये व्हायब्रंट मायक्रो नावाच्या कंपनीचा. आणि GMG मध्ये मी इनोव्हेशन अकॅडमीचा मेंबर आहे. पूर्वी मेंटरिंग केलेलं आहे कंपन्यांना. तर आता या नवीन जे उपक्रम हातात घेता येतील त्यात एक असा मनात विचार होता की बरेचसे स्टुडंट्स असतात भारतात इथे आलेले, त्यांचे एवढं नेटवर्क नसतं. दे वॉन्ट टू गेट इन टू इंटर्नशिप्स अँड जॉब्स, and we can create something equivalent of a LinkedIn, probably even better than that, more closely knit network, where these students can upload their resume. And already I am starting to collect that database, कारण आपल्या नेटवर्क मधनं आपल्या ओळखीचे आपल्या मित्रांची मुलं ऑलरेडी अप्रोच करायला लागतात की आय वॉन्ट टू गेट इंटर्नशिप अँड ऑल दॅट. तर असं हे डेटाबेस मी तयार करतोय. आणि ऑन द अदर हँड वी नो दॅट द एम्प्लॉयर्स आर सीकिंग गुड कॅन्डिडेट्स नाव, both as a job seeker as well as the internship candidate. So we know that this is a win-win situation both for the students as well as for these employers. तर ह्याच्यासाठी आपल्याला गरजे मराठीमध्ये काहीतरी स्केलेबल प्लॅटफॉर्म करता येईल असं मला वाटलं होतं. तर ते आनंदजी बरोबर मी डिस्कस केलं होतं पूर्वी, आणि आय बी हॅपी टू टेक दॅट इनिशिएटिव्ह, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी डेटाबेस बनायला लागलेला आहे ऑलरेडी. सो अँड आय नो देर आर लॉट्स ऑफ एम्प्लॉयर्स हू आर विलिंग टू ऑफर दीज काइंड ऑफ इंटर्नशिप्स, including us as our own startup company. तर आपण ह्याच्यामध्ये काय करता येईल, तर आय विल बी हॅपी टू वर्क विथ पीपल हू आर इंटरेस्टेड इन दिस. आणि GMG इनोव्हेशन अकॅडमीमध्ये सुद्धा काही आयडियाज आहेत. त्यांचा मेंटरिंगचा आम्ही पहिला कोहोर्ट केलेला आहे, आता दुसरा करायचा आहे त्याच्यावरती. सो त्याच्यात सुद्धा आय विल बी हॅपी टू वर्क ऑन दॅट. बॅक टू आनंदजी. Anand, you're not audible. Anand, you're not audible. What Sanjay said is very correct. We need to create a platform. कालच माझ्या घरी देवदत्त नरोटे आला होता. देवदत्त नरोटे यू ऑल मस्ट बी नोईंग, रोबोटिक्स मधला अत्यंत चांगला यंग एन्थुझियास्टिक मुलगा. आणि तो म्हणाला की माझ्या कंपनीमध्ये देर आर 10 ओपनिंग्स. आय डोंट नो हाऊ टू पब्लिश इट. सो वी हॅव टू क्रिएट दिस प्लॅटफॉर्म. सो हे करायला संजय भंडारांची आणि आपल्या सगळ्यांची मदत घेऊन आपण पुढे जाऊ. सो थँक्स संजय. Let us proceed. Prakash Bhaleraji, I'm not going to call everybody, but I am calling in particular. I'm calling Prakash Bhaleraji because he is the senior most, at the same time most respected person of our community. आम्ही त्यांना इथे प्रेमाने आमचे भीष्माचार्य म्हणतो. So Prakashji, would you like to say something? You are mute. You are mute, Prakashji. We can't hear him. Yeah, we can't hear him. I'm trying to unmute him. I don't have. Oh, he has left the meeting. I think he will join again. Okay. Let us proceed. कोणाला काही जर let us start. Everybody has the opinions expressed. So, do you want me to call out or? Okay, Prakash will join. प्रकाश भालेराव परत आले. आनंद. अरे हा ते अनम्यूट असतील तर मग he can. नाही, he cannot. He is not failing to unmute himself. Oh, again he has left the meeting. Okay. Let us start now. Vaibhav ji has expressed and has been helping me in take part, especially Google Workspace असेल किंवा ते सगळं आपला Google ग्रुप आहे, टेक्नॉलॉजी मध्ये मोठा माणूस आहे. So Vaibhav ji will be useful for everything. And so Vaibhav ji, I would like you to share your thoughts. Yeah, thanks Anand. वैभव साठे बोलतोय. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी अटलांटामध्ये बेस्ड आहे. I run a small enterprise for past few years आणि also I'm kind of working with Capgemini also. So जसं आता संजय भंडारे म्हणाले तसे की सगळ्याच कंपन्यांमध्ये, स्पेशली हायटेक मध्ये प्रचंड स्कार्सिटी आहे
टेक्नॉलॉजीमध्ये. म्हणजे माझा मुलगा सुद्धा सॅनडिएगोमध्ये कॉलकममध्ये झाला आणि तो पण म्हणतो की तिथे पण जो कोणी म्हणतो की कोणी आणून लोक द्या असे सगळे सांगत असतात. सो देर इज ट्रिमेंडस ऑपॉर्च्युनिटी डेफिनेटली विदिन दिस पूल. आपण बघितलं तर टिपिकली साऊथ इंडियन, आंध्र प्रदेशातले वगैरे लोक आहेत, ते अक्षरशः क्वालिफाईड नसलेल्या लोकांना सुद्धा आपल्या नुसत्या आपल्या राज्यातले म्हणून त्यांना मदत करतात. आपणच फारसं करत नाहीत असं म्हटलं तर. सो त्या दृष्टीने काही मेंटरिंग किंवा आपलं असं नक्कीच, सॉरी दोज हू आर नॉट टॉकिंग, कॅन दे एव्हरीबडी प्लीज म्यूट. सो आपण मेंटरिंगचा प्रोग्राम नक्कीच करू शकतो. माझ्याबद्दल सांगतो, सो आय हॅव 30 years ऑफ एक्सपिरियन्स प्युअरली इन वायरलेस टेक्नॉलॉजीज आणि इवन आय हॅव टू कीप स्टडिंग कंटिन्युअसली फॉर द लेटेस्ट क्लाउड टेक्नॉलॉजीज अँड ऑल दिस थिंग्स. 5G आय हॅड टू लर्न माय सेल्फ. सो हे जे स्किल सेट्स आहेत, आणि जेव्हा मी माझ्या मुलाशी पण बोलतो की तेव्हा असं कळतं की सगळे जे यंग मुलं आहेत त्यांना कोणी मेंटर नाही त्यांना सांगणारा की तुम्ही हार्डकोअर एखाद्या कुठच्या तरी टेक्नॉलॉजीमध्ये किती डीप तुम्ही झाला पाहिजे. म्हणजे अगेन जे काही पहिले टॉप 3 to 5% लोक येतात इंडियातनं किंवा इकडची सुद्धा आपली सेकंड जनरेशन असते, they know what they are doing. They go to Ivy League schools or top schools, and then they are exactly on the right path. But very many other people are just following the sheep mentality. की एक कोणतरी कुठे जातो म्हणतात तर सगळे त्याच्या मागे, सगळे पैशाला पासरी तुम्हाला डेटा सायंटिस्ट मिळतात किंवा पैशाला पासरी तुम्हाला सगळे कोणतरी स्क्रम मास्टर्स मिळतात, पण दे आर नॉट कॉन्ट्रीब्युटिंग टुवर्ड्स द टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट. सो त्या दृष्टीने त्यांच्यासाठी काही मेंटरिंग आपल्याला करता आलं वेगवेगळ्या त्याच्यातलं. सो त्याच्यामध्ये टेलिकम्युनिकेशन्स आणि वायरलेस म्हणजे माझं फील्ड आहे, त्याच्यामध्ये मी काही करू शकतो, काही सेमिनार्स वेबिनार्स घेऊ शकतो असं मी आनंदला म्हटलं होतं. आय वॉन्ट टू ऍड वन इम्पॉर्टंट थिंग विच इज एव्हरीबडी कॅन गो अँड ग्रुप थिंकिंग होऊ शकतं त्याच्यामध्ये. चला आपल्या लोकांना करू का, पण आपल्या मराठी मुलांना मदत करू. बट वी हॅव टू थिंक अबाउट द इमिग्रेशन. Immigration is a very sensitive subject. If we try to go around and try to gung-ho about helping, and there is a risk of getting into people's immigration issues. So जसं आनंदने मला विचारलं होतं की रेफर मी सम CPA विच आय डेड, सिमिलरली आपल्या ग्रुपमध्ये कोणाकडे एखादा रिटायर्ड म्हणा किंवा व्हॉलंटरी म्हणून कोणी करणार म्हणा, एखादा इमिग्रेशन लॉयर किंवा असा कोणी स्पेशालिस्ट असेल, that person also can guide many of us. So that's my recommendation. Again, thanks for the opportunity, Anand, and looking forward to meeting to many of the who's who on this committee. I don't know whether I should invite one by one or do. Okay, now Prakash has managed to unmute himself. Okay, Prakash ji, namaste. नमस्कार. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. And you know, the work that you, Anand Ganuji, that you are putting together, first of all, I should congratulate you of all before we even begin, because without a beacon, things don't happen. And you are a great beacon for Marathi community, and please continue the way you are continuing. मला फक्त एवढं सांगायचं आहे की once you take this topic, what I have seen is there are lots of, I give an example. And my example is very simple. I will be brief, but it is very particular to fitting to this thing. So I said there is a gold in the mountain somewhere, and all of us have axe and picks, and we are saying, okay, go dig the gold. So we start digging, and we find one nugget, and say, okay, let this good one. We'll take gold out of this one. Then we pick up, somebody else picks up another nugget, and so on and so forth, right? This process, with all these nuggets, are nothing but all these ideas that you are bringing, right? What is important is to find out the veins that are generating these nuggets. So take 3, 4, 5, whatever the topics are, adopt them and be successful very quickly. If you demonstrate the success, whether it is a LinkedIn or whether it's mentoring or whether it's an innovation, whatever it is, all these different nuggets that you have, you take 3, 4, 5. Don't engage 100. Engage 100 against 1 as opposed to engaging 1 against 100. आणि आपण काहीतरी करून quickly we should prove that this has resulted. Once it gets resulted and word to mouth the thing spreads, the success will follow. People will recognize what you have done. It may be just a LinkedIn idea. Forget about everything else. Just for the heck of it, right? It's a very short, very quick and quick resulting idea, or it may be the immigration issue, it may be whatever, right? Just take those 5, 6 things and let's take we have a long-term vision what we want to do, but take the short-term goals
and just demonstrate the success. Once the success gets demonstrated, people get benefited, the world will travel. Perfect. Absolutely. I mean, but again, a wonderful job, and I'll be glad to help in any way I can. I have done mentoring, I have done funding, I have done all these things. I have taken company public, I have sold companies, I'm involved throughout my life. I might have involved over 100 some odd companies. So that experience I have, I'm willing to participate, willing to give whatever experience that you need. Very happy to be a part of it. थँक्यू सर. Thank you. नमस्ते. सगळ्यांना जर शक्य असेल तर व्हिडिओ ऑन केले तर इट विल लुक नाईस, बट जस्ट सी हाऊस एव्हर वन इज प्लेस. मला माहित नाही की आय शुड वेट फॉर अशोक यादव हॅज रेज्ड हिज हँड. अशोक यादव, डू यू वॉन्ट टू से समथिंग? No, yes, couple of things. अशोक यादव, पुणे. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मी पण माझं एक स्वतःचं स्टार्टअप चालवतोय पुण्यामध्ये. ऑलमोस्ट आता 4-5 वर्ष झाले. फंडिंग वगैरे रेज केलंय. बट आय हॅव लिव्ड अब्रॉड फॉर 10 years. आणि काही कॉमन गोष्टी ज्या मी पाहिल्यात, आताचे जे 2 आधीचे स्पीकर होते त्यांनी बरोबर रेज केल्या त्या. तर मला म्हणजे ॲज अ कोर कमिटी ऑफ दिस पर्टिक्युलर ग्रुप ना, वी शुड टेक टार्गेट की आपल्याकडे प्रत्येकाने 5 मेंबर्सला किंवा 5 मुलांना मेंटर करायचं किंवा त्यांना म्हणजे हेल्प देम इन गेटिंग द सक्सेस. अँड आय एम नॉट सेइंग सक्सेस इन दॅट सेन्स, बट ॲटलिस्ट लाईक इंटर्नसाठी मी पाहिले की मराठी मुलांना मार्गदर्शन नसतं. अकॅडमिक्स करतात, दे डोंट नो हाऊ टू प्रेझेंट, दे डोंट नो हाऊ टू टॉक, दे डोंट नो हाऊ टू कॅरी देमसेल्फ. These are common problems. They are bright, but I think we are lacking that presentation skills, and that's where the major problem is. आणि त्या अनुषंगाने आपण काय करू शकतो ॲज अ ग्रुप ना, की ओके, आय हॅव टेकन रिस्पॉन्सिबिलिटी फॉर प्लेसिंग 5 people, and those 5 will then take responsibility for additional 5 people. That's how the chain will be formed. आणि then we'll start finding those heroes that will come out of this group. आपल्या मुलांना खूप त्रास होत आहे. माझ्याकडे आता 2 रेझ्युमे आलेत. दोघांनी MCS केलंय, पण दे आर स्ट्रगलिंग टू फाइंड जॉब्स हिअर. आणि इंटर्नसाठी पण जॉब नाही. आणि माझ्या कंपनीमध्ये मुलं बिहार, UP आणि इकडनं येऊन बसतात, मेंटरशिप करतात, एकमेकाला ते सपोर्ट करतात. आय एम नॉट बिंग रेसिस्ट और आय एम नॉट बिंग बायस्ड, बट दिस इज व्हॉट आय हॅव सीन पर्सनली इन माय लाईफ ऑल्सो. तर आपल्या मुलांना आता ह्या 2 जणांना प्लेस करायला मला एवढं डिफिकल्ट जाते, कारण दे डोंट नो हाऊ टू टॉक. त्यांना मीटिंगला बोलवलं, इंटरव्ह्यूला बोलवलं, दे डोंट नो व्हॉट टू टॉक अबाउट. लाईक they don't have any understanding of the technology changes that are happening, what is selling, what is not selling in the market. तर आपल्या शेतात काय पिकतं त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये काय विकतं त्याची त्यांना काही माहीतच नाहीये. म्हणजे they just go by the flow. That is one thing that I wanted to highlight. And secondly, at least let's have one company from this group, either mentored, funded or promoted, that can become perhaps the next unicorn. Like at least we should have that success criteria. एक टार्गेट आपल्याला ठेवला पाहिजे as a group. Today being a very auspicious day, we should at least sign up for something like that. Good. अशोक यादव हिमसेल्फ हॅज अ व्हेरी ह्यूज स्टार्टअप. त्यांचं नेटवर्क खूप मोठं आहे. चार्टर्ड अकाउंटंट बाय प्रोफेशन, जगभर काम केलं नाही. आणि आता भारतामध्ये बिडानो म्हणून त्याचं स्टार्टअप आहे आणि त्याला 2 पेटंट्स आहेत. ही हॅज अ व्हेरी इनोव्हेटिव्ह आयडिया ऑफ ब्रिंगिंग डाऊन द कार्बन एमिशन, एस्पेशली फ्रॉम द तंदूर्स मधनं जे होतं तो CO2, त्याच्यावरती त्याचं काम चालू आहे. सो गोईंग अहेड, वैभवनी जसं सांगितलं तसंच माझी वैभवकडनं जी अपेक्षा आहे की बाकी सगळ्याबरोबर त्यांनी मला टेक्नॉलॉजीमध्ये जिथे मी धडपडत असतो तिथे मदत करावी, जी तो करणार आहेच. दॅट आय नो दॅट. आणि आता शॅल आय इन्व्हाइट एव्हरीबडी ऑर पीपल? नाही, इथे आनंदजी मी बघतोय लोक इथे हात वर करतात आहेत. तर मनोज कुलकर्णी, मी ट्रॅक करतो ते. मिलिंद, यू मॅनेज, यू टेक ओव्हर दिस. ओके, थँक्यू. सो मनोज कुलकर्णी, आपण नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मी हाँगकाँगमध्ये बेस असतो, पण आता भारतात आहे. मला थोडं लवकर जायचं होतं आनंदजी, मी नंतरच्या मीटिंगमध्ये परत जॉईन होईल म्हणून मी हात वर केला होता. 2 एरियाज मध्ये स्पेसिफिकली, कारण आपण आता सगळे एवढे वेगवेगळ्या गोष्टींवर बोलतोय, पण
I have shortlisted 2 areas in consultation with Anand for myself. एक is the supply chain. मी 30-35 वर्ष सप्लाय चेन मध्ये आहे आणि आता रिसेंटली मी सप्लाय चेन मध्ये हाँगकाँग मधनं PhD कंप्लीट केली स्ट्रॅटेजिक सोर्सिंग मध्ये. आणि चायनाचे सप्लायर हा माझा बेस होता. जनरली चायनाचा डेटा मिळणं कठीण असतं, बट आय कुड गेट दॅट बिकॉज आय एम वर्किंग विथ चायना फॉर मेनी इयर्स अँड आय वॉज इन शांघाय फॉर फ्यू इयर्स. तर सप्लाय चेन रिलेटेड जे काही गरजे मराठीच्या ऍक्टिव्हिटीज असतील तर त्यामध्ये जर त्याच्यात लीड घ्यायचा असेल, ते कोऑर्डिनेट करायचं असेल, आय एम इंटरेस्टेड. रिसेंटली आम्ही सप्लाय चेनचा 10 वीकचा कोर्स कंडक्ट केला. केदार पळसुले इथे आहे, तो US मध्ये आहे. मोहन वाघ म्हणून UK मध्ये मँचेस्टरला, आणि मी होतो हाँगकाँगला. आणि त्यामुळे अमेरिका, युरोप आणि एशिया असे 3 बॅकग्राऊंड होते आणि 10 आठवड्याचा कोर्स. आणि वी आर ग्रेट एक्सपिरियन्स. थोडा वेगळ्या प्रकारे केला तर आम्ही तिघही गप्पा मारतोय किंवा बोलत बोलत शिकवतोय, अशा प्रकारे केल्यामुळे पार्टिसिपेशन वॉज एक्सलंट. आणि आमच्याकडे होते ते USचं होतं, एक सिंगापूरची होती, म्हणजे जे नंतर करत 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 5 शॉर्टलिस्ट झाली ज्यांच्या केस स्टडीज इंटरेस्टेड आहेत. म्हणजे फॉर जस्ट एक्झाम्पल, त्या सिंगापूरच्या मुलीला इलेक्ट्रॉनिक स्क्रॅपवर स्टार्टअप करायचं होतं, त्यामुळे शी वॉन्टेड टू नो द सप्लाय चेन ऑफ दॅट. इंडियामध्ये एक जण आहेत, त्यांचं ऑलरेडी ही हॅज पेटंट इन वॉल and then he wanted to do how to do. So 5 cases are very interesting we found. So I want to continue this course. थोडा रिफाईन पण करतोय. तर 2 जणांसाठी, एक म्हणजे असे ज्यांना जनरल पाहिजे, सप्लाय चेनची बॅकग्राऊंड आहे किंवा माहिती आहे, आणि दुसरं म्हणजे भारतातल्या मुलांसाठी जे MBA करतायत किंवा इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला आहेत आणि सप्लाय चेन बद्दल इंटरेस्ट आहे पण ॲक्युरेट किंवा स्पेसिफिक माहिती नाहीये, त्यांना पुढे कसं करायचं. सो दिस इज द वन एरिया. अँड द अदर एरिया इज द एशिया पॅसिफिक. कारण मी शांघायच्या मराठी मंडळात अध्यक्ष होतो, मग हाँगकाँगमध्ये आतापर्यंत होतो, आणि जवळजवळ बँकॉक, सिंगापूर, मलेशिया, शांघाय, ऑस्ट्रेलिया, हाँगकाँग हे सगळ्या मराठी मंडळांशी तरी कनेक्टेड आहे. वी हॅव सम व्हॉट्सअप ग्रुप. मी जनरली असं म्हणतो का मराठी मंडळ हे सांस्कृतिक आणि सामाजिक आहे. ते जिथे थांबतं तिथे गरजे मराठी चालू होतं, कारण हे प्रोफेशनल किंवा व्यावसायिक आहे. त्यामुळे हे 2 एरियाज मध्ये जर कोणाला काही असेल तर आपण एकत्र काम करू शकतो. सो आय हॅव डिफाईन्ड माय स्कोप क्लिअरली दिस वे. आणि आनंद बरोबर आय एम ऑलरेडी डिस्कसिंग विथ दॅट. एक मी 10 एप्रिल पर्यंत बिझी आहे बिकॉज आय एम डुईंग 1 कोर्स ऑन सस्टेनेबिलिटी. सो त्याच्यानंतर आय एम गोइंग टू वर्क मोर स्पेसिफिक ऑन दिस विथ आनंद, आणि जेवढ्यांनी आतापर्यंत माझ्याशी कॉन्टॅक्ट केलंय त्यांच्या बरोबर. ओके, थँक्यू. थँक्यू सो मच मनोजजी. नेक्स्ट नितीन जोशी सरांनी हात वर केला होता. नितीन सर. नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. खूप मोठी लोक आज इथे जमलेली आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपली संघटना खूप मोठी होते आणि हा प्रकल्प फार छान आहे. तर साधारणपणे संघटनात्मक दृष्टिकोनातून विचार करायचा म्हटलं तर माझं असं सजेशन आहे की जे लोक आपल्या ग्रुपमधले इंटरेस्टेड आहेत मेंटरिंग करण्यासाठी, तर लेट अस मेक अ प्रोफाईल ऑफ ईच वन ऑफ दम. आणि प्रत्येक देशामध्ये त्याची आपण पब्लिसिटी करायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे कसं होईल, असं आहे की आता सांगितलं काही लोकांनी, यादव सरांनी सांगितलं की होतं असं की बरेच लोकांना, तरुणांना माहीत नसतं कुठे जायचं माहिती घेण्यासाठी. They have no resource and we are providing all those resources to them. So basically if we create a sort of a database or information of all the people in this group, those who are interested in providing mentoring in the specific fields, once we have that list, then we can basically publicize this all over the world, and then that will reach out to youngsters, those who are interested in getting ahead and they need some kind of a guidance, and then that's how we can generate the interest and probably put this into practice, that the dream that we have all seen. एवढंच मला सांगायचं आहे. So let's try to work on the put your names in the hat, आणि आनंद आणि आम्ही सगळेजण ते कोऑर्डिनेट करू शकतो. आणि त्याच्यात ते जर आपण सगळ्यांना देऊ शकलो जगाला, खरं सांगायचं तर, कारण आपली जगभरात संस्था पसरली आता, आनंदाची गोष्ट. आणि खूप लोक आपल्याकडे मोठी आहेत जे त्यांच्या फील्डमध्ये दिग्गज आहेत आणि ते मदत करू शकतील. सो लेट्स ट्राय टू पुट इट टुगेदर इन डॉक्युमेंट फॉर्मॅट सो दॅट वी कॅन मेक अ पब्लिसिटी अँड देन रीच आउट टू द पीपल दोज हू आर नीडिंग हेल्प इन दिस एरियाज. थँक्यू सो मच. थँक्यू नितीनजी. आणि आपण गुगल फॉर्म वगैरे अशा पद्धतीने हा डेटा गोळा करू शकतो. दॅट वे वी कॅन कलेक्ट दॅट.
डॉक्टर परशुराम. थँक्यू. सो सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा पहिल्यांदी. मला हे सांगायचंय की आता जे मनोज कुलकर्णींनी सांगितलं की ते सप्लाय चेन मध्ये एक्सपर्ट्स आहेत, तर मी सध्या माझ्या कंपनीमध्ये पायलट मॅन्युफॅक्चरिंग चा लीडर आहे. सो सप्लाय चेनचे सर्वात मोठे कस्टमर्स आम्ही आहोत. सप्लाय चेन मध्ये काय पेन असतो आणि सध्या एस्पेशली काय डील करायला लागतं माणसांना, ते आम्ही कम्प्लिटली त्याचं लाईक कम्प्लिटली मला त्याची कल्पना आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की सप्लाय चेन, मॅन्युफॅक्चरिंग ऑपरेशन्स आणि कॉम्प्लिकेटेड इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंग, हार्डवेअर मध्ये कोणाला काही मेंटरिंग लागलं, कारण युजली बरेचसे लोक जे असतात ते सॉफ्टवेअर मध्ये असतात, तिकडे मेंटरिंग अवेलेबल असतं. सो मॅन्युफॅक्चरिंग ऑपरेशन्स, सप्लाय चेन, सेमीकंडक्टर्स अँड मटेरियल्स अँड इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग, या सगळ्या एरियामध्ये मी मेंटरिंग करायला, हेल्प करायला प्रो बोनो अवेलेबल आहे. आणि त्यासाठी मी माझ्या प्रोफाईल मध्ये पण ते लिहिलेलं आहे. तर मी यासाठी पण इंटरेस्टेड आहे आणि आपण असं करावं असं माझी इच्छा आहे की बऱ्याचशा स्टार्टअप्स असतात, त्यांना इनिशियली फंडिंग क्रंच असतो, तर तेव्हा त्यांना एक प्रोफेशनल COO घेता येत नाही किंवा त्यांना एक प्रोफेशनल CFO घेता येत नाही. तर त्यासाठी आपण त्यांना मदत करावी आणि देन दे कॅन, इफ दे आर सक्सेसफुल, दे कॅन पे इट फॉरवर्ड. म्हणजे पुढच्या स्टार्टअपला त्यांनी मदत करायची, असं माझी अशी इच्छा आहे. आणि मे बी इट्स जस्ट अ ड्रीम की आपण अशी एक चेन रिॲक्शन चालू केली पाहिजे की स्टार्टअप्स जे असतात त्यांना हेल्प करणे. आणि गरजे मराठी प्लॅटिनम काउन्सिल मध्ये जर तुम्ही म्हटलं की तुम्हाला काय गोल ठेवावा असं वाटतो, तर मला वाटतं की हा गोल ठेवावा, हेल्प स्टार्टअप्स विथ operations and related activities, help them get access to professionals. Okay, thank you, thanks for my मिलिंद, यू आर इन चार्ज. मी मध्ये मध्ये इंटरप्रेशन करतो बिकॉज आय नो. आणि आता वैभवनी सजेशन दिलं ते चांगलं आहे. ज्यांनी हँड रेज केला आणि जो बोलणार असेल त्यांनी एक पहिल्या 2-4 ओळीत शब्दाची आपली ओळख करून दिली. म्हणजे आय नो डॉक्टर परशुराम ही हॅज, म्हणजे जे आता आपल्याला सेमीकंडक्टर मध्ये किंवा चिप मॅन्युफॅक्चरिंग मध्ये जे भारत ज्याच्याकडे आशेने पाहतोय त्याच्यात त्यांची एक्सपर्टीज आहे. एम आय राईट? सो That's correct. सो मिलिंद, प्लीज टेक ओव्हर. Yes. Thank you. Thank you, Dr. Parshuram, for sharing your thoughts. Next, Samir Karande. समीर कारंडे. Yeah. समीर कारंडे. हाय समीर. नमस्कार. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सगळ्यांना. आनंदानो अभिनंदन तुमचं. हा प्लॅटफॉर्म तुम्ही चालू केला आहे आणि तो वाढतो आहे. मी समीर करंडे, अमेरिकेत ईस्ट कोस्टला आहे, न्यूयॉर्क, न्यू जर्सी एरियामध्ये. धडपडा स्वभाव, त्याच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी केल्यात. स्वतःच्या स्टार्टअप्स केल्यात, एंजल इन्व्हेस्टमेंट करतो, स्टार्टअप्सला ऍडवाइस करतो, हायटेक इंडस्ट्रीमध्ये अनेक वर्ष काम करतो आहे. आणि विद्यार्थी असतात किंवा स्टार्टअप्स असतात किंवा जनरली लोक जेव्हा येतात तेव्हा त्यांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करतो. अनेक इनिशिएटिव्ह मध्ये मी भाग घेतलेला आहे आणि मी बघितलंय की सुरू करणं कुठलीही गोष्ट, आता बऱ्याच आयडिया येतात आहेत आणि सगळ्या चांगल्या आहेत. कुठलीही गोष्ट सुरू करणं अतिशय सोपं आहे, पण ते ट्रेडमिलचं बटन दाबण्यासारखं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला धावत राहावं लागतं आणि आपल्याकडे किती रिसोर्सेस आहेत आणि आपण काय करायला हवं आहे आणि कुठल्या गोष्टींवर आपली एनर्जी आपण खर्च करायला हवी आहे ते जर आपण ठरवलं, कारण 10 वेगवेगळ्या गोष्टी केल्या तर खूप लवकर विल रन आउट ऑफ रिसोर्सेस. त्यामुळे जसं प्रकाश भालेराव म्हणालेत की प्रत्येक गोष्टीचा खड्डा खणून एक गोल्ड कॉइन घेण्यापेक्षा आपण जर त्याचा सोर्स शोधला किंवा आपलं व्हिजन काय आहे, आपला एम काय आहे ते जर ठरवून
त्या दृष्टीने त्याच्या मार्गात येणाऱ्या 10 गोष्टी जर आपण केल्या तर माझ्या मते जास्त फायदेशीर होईल. मला ज्या प्रकारे मदत करता येईल, आय एम मोर दॅन हॅपी टू हेल्प आउट. ही माझी पहिली मीटिंग आहे, त्यामुळे मला बराच बॅकग्राऊंड नाहीये, काय काय झालेलं आहे, काय काय प्लॅन झालेला आहे. पण जस्ट वॉन्टेड टू से काउंट मी इन फॉर वॉट एव्हर आय कॅन हेल्प इन. थँक्यू सुधीर. Thank you so much. Next up, Kedar Pursuit. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याचा नमस्कार. आणि थँक्यू आनंद सर, आणि थँक्यू फॉर हॅव्हिंग सच अ वंडरफुल NGO. मला एवढंच, मी लहान थोडक्यात सांगणार आहे माझं इंट्रोडक्शन. मी इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग केलंय जॉर्जिया टेकमधनं, आणि सध्या मी अप्लाइड मटेरियल्समध्ये नेटवर्क ऑप्टिमायझेशन प्रोग्राम मॅनेजमेंट करतो. आणि सो माझं पण बॅकग्राऊंड लीन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे, आणि आत्ता सध्या मी सेमीकंडक्टर्समध्ये काम करतोय. आणि मला माझे इंटरेस्ट जे आहेत ते एज्युकेशन, म्हणजे NGO साठी जे इंटरेस्ट आहेत माझे ते एज्युकेशन बाकीच्यांना प्रोव्हाइड करणं ज्यांना जे अवेलेबल नाही आहे ते. आणि माझ्या इंटरेस्टचे जे टॉपिक्स आहेत म्हणजे विमेनना टेक फील्ड्समध्ये पुढे आणणं, आणि ऑल्सो म्हणजे एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी रिलेटेड लॉजिस्टिक्समध्ये ज्या गोष्टी आहेत त्या पुढे करणं, प्लस कुठले फ्रेमवर्क्स, मेंटल फ्रेमवर्क्स जे आहेत जे मराठी मुलांमध्ये जे ते स्वतःच्या DNA मध्ये ते स्वतःला आणू शकतील. ते म्हणजे फॉर एक्झाम्पल कुठले मेंटल मॉडेल्स, कुठले डिसिजन मेकिंग स्ट्रॅटेजीज, काय तुम्ही मेंटल फ्रेमवर्क तयार करून तुम्ही कुठल्याही दिशेने गेलात, तुम्हाला प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये PMP करायचं असेल किंवा सप्लाय चेनमध्ये जायचं असेल, तर यू शुड बी एबल टू यूज ऑल दोज काइंड ऑफ फ्रेमवर्क्स आणि मेक गुड डिसिजन्स. सो हे अशा गोष्टींमध्ये जिथे ज्यांचे व्हॅल्यूज इंटरसेक्ट होतात, आणि माझ्या मते आपण गरजे मराठीमध्ये कॉम्पिटन्सी मॅट्रिक्स करून ज्यांच्या स्वतःच्या व्हॅल्यूज, म्हणजे व्हॉट यू वॉन्ट आउट ऑफ गरजे मराठी, हे इंटरसेक्ट ज्यांचे होतात त्यांचे छोटे छोटे कोहॉर्ट्स करून वी कॅन ऑल कॉन्ट्रीब्यूट दॅट वे. सो आय एम विथ, म्हणजे आत्ता जसं डॉक्टर मनोज म्हणले तसं त्यांच्याबरोबर मी एक कोर्स कंडक्ट केला, आणि तो मला खूप त्याचा फायदा आला. कोर्स तयार करताना परत खूप शिकणं झालं. सो आय थिंक असेच पुढचे जे एक्सपिरियन्सेस असतील ते मला मिळवण्यात अजून मजा येईल, आणि आय लुक फॉरवर्ड टू दोज. बाकी थँक्यू फॉर दिस ऑपॉर्च्युनिटी, अँड आय लुक फॉरवर्ड टू बिईंग अन ऍक्टिव्ह मेंबर इथे. सो, आणि सॉरी व्हिडिओ बंद केलाय कारण का छोटा आजूबाजूला मागे पळतोय. सो पण Kedar has donated 10 hours per month for Garje Marathi through applied materials. Yes. So Namaskar. applied material pays me intern, pays Garje Marathi intern for that. Okay. Yes. All right. Thank you, Kedar. And good to Thank know you. that you are on the East Coast also, like mine. Yeah, I'm in California, San Jose मध्ये. Okay. Yeah. All right, thank you. Thank Next up, Sunil Shastri ji, आपण हात वर केला होता. पण थोडंसं वेळाकडे पण पाहूया. We can be concise. Everybody can be concise. That will be nice. कारण काय बऱ्याच जणांना बोलायचं. Thank you. Sorry to interrupt. Carry on. नमस्कार, मी सुनील मुरलीधर शास्त्री. I am a consultant, educator, and speaker in ocean and environmental governance. All I want to say is really that I work in an area which I think, of course, is existentially crucial. And the reason, I just want to say 3 quick things about it. Why it is crucial, that we are here because of nothing is good to us unless we can cut it, dig it, or kill it, historically. And then we added burn to it, so we got addicted to burning, and we got addicted to fossil fuels. So as a result of that, we now have existential issues, and we think COVID was an existential issue, but really that's the smallest of the bit. The next one people talk about is climate change, which is much bigger than COVID. But even bigger than climate change is the loss of nitrogen cycle, or the nitrogen fixation. So that's a bigger issue.
And even bigger issue than that is loss of biological diversity. So these three together are now currently our existential issues. And we have become a lawless society as a result of that. And when I say lawless, the legal side also is included, because that's going to happen increasingly. But lawless in the sense of we are becoming landless, airless, and waterless. Our land is less fertile, our air is less breathable, and our water is less drinkable. So these are our existential issues, and we have to get out of it. And this is where my expertise is in education and awareness and training and development of people, of what we call as human resources. So I'm really happy to be a part of this group. Anand knows my work a little bit, and I'm happy to give my time pro bono, as I do quite often, apart from my consultancy. So I'll be very pleased to work with you and listen to your advice and take your advice and then work to the best of my ability. Thank you. Thank you, sir. Thank you. Ravindraji, you are on mute. नमस्कार, रवी गाडगे. मी युकेला बेस्ड आहे गेले 23 वर्ष आणि IT क्षेत्रात काम करतो. कपल ऑफ स्टार्टअप्स मध्ये इन्व्हॉल्ड आहे. 1-2 मॅट्रिमोनियल साइट्स आहेत त्यातल्या वेबसाईट, आणि आता 2-3 स्टार्टअप मध्ये त्यातलं एक विच वॉज बेनिफिशियल थ्रू गरजे मराठी प्लॅटफॉर्म इज AI मध्ये आम्ही बरंच काम करतोय. प्रोफेसर अजित जावकर जे आहेत आमचे ऑक्सफर्डमध्ये ते शिकवतात, तर त्यांच्याबरोबर काही काम करतोय AI ची इनोव्हेशन लॅब स्थापन करण्याकरता. तर ते काम जोरात चालू आहे. तर 2 गोष्टी फक्त सांगायच्यात क्विकली. एक तर आपल्याला जे आपल्या काही स्पीकर्सनी आधी सांगितलं की डेमोग्राफिक वाईज आणि डोमेन वाईज आपल्याला छोटे छोटे कोहर्ट्स करून, स्मॉल ग्रुप्स करून जस्ट टेक दॅट फॉरवर्ड. जसं AI म्हणा, मेडिकल, आता शास्त्री सरांनी सांगितलं तसं एन्व्हायरमेंट, आणि जस्ट आता ते कसे करायचे लिंक्डइनवर म्हणा किंवा आता वेबसाईटवर, किंवा दॅट विल वर्कआउट. द टेक्नॉलॉजी इज नॉट ते आपण सहज शक्य आहे. तर ते करून वी कॅन रिअली. दुसरी छोटी गोष्ट आहे की आपल्या सक्सेस स्टोरी शेअर करणं. आय डोंट नो हाऊ अगेन टू बी पब्लिशिंग दॅट, बिकॉज आपण जे आधी 1-2 स्पीकर्सनी सांगितले की वी आर रिअली पंचिंग बिलो आवर वेट बिग टाइम. आय कॅन टेल यू, मी इथं साधारण 10 अवॉर्ड फंक्शन्सची लिस्ट बघतो UK मध्ये एशियन लोकांकरताची, आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये साधारण प्रत्येक ह्याच्यात 10 अवॉर्ड दिले जातात. त्यात म्हणजे 100 जर धरले आपण, तर त्यातले 2 जण मराठी असतात, आणि उरलेले 98 जण काही फार मोठे वेगळे दिवे लावलेले नसतात. दे हॅव डन व्हेरी वेल, नो डाऊट अबाउट इट, पण काही फार मोठे दिवे लावलेले नसतात आपल्या लोकांपेक्षा. पण वी डोंट रिप्रेझेंट एनीवेअर, वी डोंट पब्लिशाइज, वी डोंट ऍडव्हर्टाईज, वी डोंट रीच आउट. तर ते आपल्याला करणं काहीतरी गरजेचं आहे. आणि लास्ट पॉइंट, आम्ही इथे गेले 6 वर्ष ओव्हरसीज महाराष्ट्रीयन प्रोफेशनल्स अँड एंटरप्रेनर्स ग्रुप म्हणून चालवतो. तर तो UK बेस्ड महाराष्ट्रीयन्स लोकांकरता, प्रोफेशनल्स आणि एंटरप्रेनर्स करता, टू नेटवर्क, हेल्प, कनेक्ट, वर्क टुगेदर असा एक ग्रुप आहे, जो आम्ही गेले 6 वर्ष 200 मेंबर आहेत. दर महिन्याला आम्ही £10 चार्ज करतो, आणि वर्षभर आम्ही त्याचे प्रोग्राम कंडक्ट करतो. व्हेरियस मेंबर्स करतो, काही स्पेशलाइज स्पीकर आणतो. तर ह्या ग्रुपचा मला, मी जे आनंदजींचा कायम सांगतो की आय एम ॲट अ स्लाइटली ॲडव्हान्टेजेस पोझिशन, बिकॉज आय हॅव गॉट दिस आर्मी ऑफ 200 प्रोफेशनल्स एंटरप्रेनर्स अँड प्रोफेशनल्स कलेक्टेड विथ मी ऑन दिस प्लॅटफॉर्म. आणि मी फाउंडर डे 1 पासून असल्यामुळे आय नो मोस्ट ऑफ देम, दिस 200 गाईज. तर तसं आय थिंक आनंदजी आता तो इनिशिएटिव्ह घेणार की आपण एक प्रेझेंटेशन करणार 1-2 पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या वीकेंडला, 9 तारखेला. हाऊ वी आर रनिंग दिस अँड हाऊ वी कॅन वर्क टुगेदर ॲज अ ग्लोबल कम्युनिटी. सो दॅट्स ऑल फ्रॉम माय साइड. थँक्स आनंद. थँक्यू. मी निस्ताने सर बोलणार आहेत, पण त्याच्यात जस्ट ॲज द पॉइंट्स कम, मी तुम्हाला सांगतो की आपल्याला जे छोटे छोटे ग्रुप बनवायचे, त्या दृष्टीने सुद्धा आपण काम करतोच आहोत. जसं आपण OMPG आणि गरजे मराठी मिळून आपण काम करणार आहोत. UK मध्ये ऍक्च्युली आपण ऑफिशियली चॅप्टर फॉर्म करतोय. आत्ता जसं आपण सगळ्यांनी, वी ऑल हॅव कॉन्ट्रीब्युटेड फायनान्शियली टुवर्ड्स दिस कॉज. त्यातले जे न्यूझीलंडच्या लोकांना करायचं होते, आय टोल्ड देम टू कीप विथ न्यूझीलंड, आणि ते न्यूझीलंडमध्ये आपला जो चॅप्टर आहे त्याला वापरतात. UK मध्ये रवींद्र गाडगीळ असतील, अजित जावकर असतील, इतर 2 जण आहेत. दे हॅड ऑफर्ड टू कॉन्ट्रीब्यूट, बट आय सेड नको, लेट अस कीप इट इन UK, वी विल यूज इट फॉर UK चॅप्टर.
सो अशा आपल्या गोष्टी होत आहेत. आणि जे आपल्याला आउटरीच पाहिजे, आता अजित जावकरांच्या गोष्टीवरनं मला आठवलं, म्हणजे आय वॉन्टेड टू एक्सप्रेस, आपल्याला महाराष्ट्रामध्ये 2 मीडियाज आर इन अवर हँड. एक तर सकाळ ग्रुपचा सगळा आपल्या हातात आहे, आपण जे करू ते पब्लिश होऊ शकतं, आणि लोकप्रभा सुद्धा, लोकमत सुद्धा माझ्या टचमध्ये आहे. आता हे जे ग्रुप बनवायचं चाललं होतं ते मी आय वुड लाईक टू शेअर विथ एक्स्पेशली नितीन जोशी आणि अंजली अंतुरकर, कारण का त्या US मधल्या प्रॉमिनंट आहेत. गेल्या 2 आठवड्यामध्ये मला 6 निरनिराळ्या मराठी मंडळांनी कॉन्टॅक्ट केला की वी वॉन्ट टू वर्क टुगेदर. पण त्याला मी पुढे का नाही नेलं, कारण का आय वॉन्टेड यू, तुम्ही ह्या क्षेत्रातले एक्सपर्ट आहात, तुमच्या बरोबर ते करायचंय. डलास आहे, ॲन आर्बर आहे, 6 नावं आहेत, शिकागो सुद्धा आहे. सो एकदा तुमच्या बरोबर बसून मला ते स्ट्रक्चर करायचं आहे अंजली आणि नितीन बरोबर, की ह्यांना आपण कसे चांगलं सिम्बायोसिस. वैभवनी कनेक्ट केलं होतं त्याच्या ग्रुपशी. सो ह्यांना आपल्याला कसे कनेक्ट करता येईल हे मला तुमच्याकडनं पाहिजे. मिलिंद, आय एम सॉरी, मला जे मराठी मध्ये मध्ये मी बोलतो, यू प्लीज टेक ओव्हर. नाही, दिस इज ऑल फ्री फोरम, सो थँक्यू. थँक्यू फॉर शेअरिंग. निस्ताने आपण हात वर केला. श्रीकांत निस्ताने. You are on mute. Srikant, you are mute. Sorry about that. Yeah. There are too many platforms, too many setups. नमस्कार, माझं नाव श्रीकांत निस्ताने, मी मूळचा वर्ध्याचा, न्यू जर्सीत असतो, समीरच्या जवळचा आहे. संध्याकाळी त्याला भेटणार आहे, त्यांनी जेवायला बोलावलं आज बऱ्याच दिवसांनी. सो समीर आणि आम्ही एकाच कॉलेजचे ॲल्युमनाय आहे भारतात. सो माझं थोडंसं क्विक बॅकग्राऊंड, माझी ITचं एक फर्म आहे ऑफशोर इंडियात, ऑनसाईट इथे, आणि मी माझा हॉटेलमध्ये पण थोडासा इंटरेस्ट आहे. तर काही लार्ज स्केल हॉटेल्स आहेत इथे ज्यात माझी इन्व्हॉल्वमेंट आहे. ते माझं बॅकग्राऊंड. आनंदजी, तुम्ही मला जी नका म्हणू, मला घाम फुटतो तसं काही केलं तुम्ही म्हणजे. सो प्लीज, आय एम व्हेरी यंग रिलेटिव्हली, सो प्लीज. आणि तुम्ही जे करताय, दिस इज व्हेरी ग्राउंड ब्रेकिंग. मी तुम्हाला बऱ्याच वेळ सांगितलं, पण आज मला यांच्यासोबत सांगण्याचा, व्हॉट यू आर डुईंग इज ॲब्सोल्युटली फिनॉमिनल. म्हणजे हे कसं आहे की तुमच्याजवळ काडी नाही आणि कॅरेट पण नाही. So you have to keep moving, right? This is a very difficult job. So please continue what you're doing. Don't get discouraged. There will be always support from people. Sometimes you don't get as much as time you want, but we are there to support you. Coming to, I think we definitely, for us to be successful, I think we definitely need clear vision and clear goals. Not too many goals. And if जर मला सांगायचं झालं तर मी सांगेल 3 एरिया: स्टुडंट्स, राईट, स्टार्टअप आणि समथिंग विच इज ऑलरेडी मॅच्युअर्ड. म्हणजे याच्यातून मग काय गोल्स ते शोधता येतील. आय हॅव सीन सेव्हरल पीपल, दे आर ऑलरेडी डुईंग फिनॉमिनल जॉब. समबडी टॉक्ड अबाउट सप्लाय चेन, आणि म्हणजे कोर्सेस करतायत, म्हणजे अमेझिंग. थँक्यू व्हेरी मच फॉर पुशिंग दिस आर्ट. आय एम लुकिंग फॉर 100 people in India right now. And it's very difficult to find, going everywhere right now. So it's a challenge. We all have challenge, but I think if we can divide this into student, startup आणि अजून एक एरिया, आणि मग त्याच्यात गोल, स्पेसिफिक जर गोल ठेवले तर फायदा होईल, असं मला वाटतं. I'll not take a lot of time. Nice meeting all of you. I would love to connect with you guys one-on-one and see how we can collaborate. So one more thing, last, when I say growing organization is collaboration, right? We all can collaborate. There is always something we can do together and create value, and then that value can help other people who are startup also. Beautiful. Thank you. Awesome. Thank you so much. नेक्स्ट अंजली अंतुरकर यांनी हात वर केला होता. अंजली जी. अंजली, प्लीज अनम्यूट युअरसेल्फ. हा, अनम्यूट झालाय ना? म्हणजे झाले. सॉरी, कॅरी ऑन. अगेन सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. अजून मला गुढी वगैरे उभारायला वेळ मिळालेला नाही, पण ह्या मीटिंग नंतर जाणार आहे गुढी उभारायला प्रत्यक्ष, कारण नुसत्या गप्पा मारून काही उपयोग नाही ना, केलं पाहिजे काहीतरी. तर सर्वप्रथम जेव्हा मी कॅलिफोर्नियामध्ये मागच्या वर्षी गेले होते, आनंद आणि सुनीताकडे गप्पा मारायला गेले होते, आणि आय वॉज जस्ट लाईक फ्लोर्ड बाय हाऊ इतक्या छोट्या अवधीमध्ये त्यांनी हे मोठं काम उभं
केलेलं आहे आणि त्याच्यामागे किती आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्यामध्ये, पर्सनल आउटरीच करण्यामध्ये त्यांची जी कमिटमेंट आहे टू रिअली रेकग्नाइज पीपल who can take this vision forward. So absolutely groundbreaking work, Anand and Sunita, and I'm really, really inspired by you. तुम्ही एक बरोबर म्हणजे बऱ्याच जणांनी इथे आता हा मुद्दा मांडलेला आहे कोलॅबरेशनच्या विषयी, आणि त्याला अनुसरून जेव्हा तुम्ही आनंदजी, नितीन जोशींना आणि मला तुम्ही म्हणालात की आपल्याला मंडळांबरोबर असं कसं ते पार्टनरशिप करता येईल, कोलॅबरेट करता येईल, कारण त्याचा लो हँगिंग फ्रूट नाही. पण 40-50 वर्ष ही महाराष्ट्र मंडळ अमेरिकेमध्ये आहेत आणि बऱ्यापैकी मेंबरशिप असते. पण अगेन हा जो एज ग्रुप आपण बघतोय, यंग प्रोफेशनल्स और मिड करियर प्रोफेशनल्स, who could be benefited from the mentorship, nurturing in particular fields, आपण जसं cohorts जर केले तर then people will get something value added when they attend a particular session. त्यामुळे तो एक आपल्याला म्हणजे मंडळ हा एक भाग आहे की जिथे लो हँगिंग फ्रूट आहे कोलॅबरेट करण्यासाठी. पण स्टुडंट्स किंवा यंग प्रोफेशनल्स दे आर हंग्री फॉर इन्फॉर्मेशन आणि आपला आउटरीच होत नसतो. त्यामुळे गरजे मराठीचं ब्रँडिंग किंवा पब्लिसिटी जितक्या वेगवेगळ्या चॅनल्स मधनं आपल्याला ते पुढे नेता येईल आणि कन्सिस्टंट ठेवता येईल, तेवढा त्याचा इम्पॅक्ट वाढेल. आणि 4 जणांना चांगला अनुभव आला की 40 जण येतात, 40 ना आले की 400 येतात. त्यामुळे ते मल्टिपल त्याच्यामध्ये आपला इन्फ्लुएन्स आणि इम्पॅक्ट दोन्ही वाढू शकतो. त्यामुळे स्टुडंट्स, मी युनिव्हर्सिटी ऑफ मिशिगन मध्ये काम करते. आय वर्क विथ यंग पीपल लाईक एव्हरी डे, आणि ते प्रत्येक वेळा तुम्ही त्यांना काही सांगायला गेलात की त्यांचं म्हणणं असतं वी गॉट इट, आणि त्यांना माहित असतं की ते जग बदलणार आहे. तुमचं बदलून झालंय, आता आम्हाला बदलू द्या जग, ही त्यांची तळमळ असते किंवा त्यांच्या आयडियाज असतात. त्या कधी कधी खूप ॲस्पिरेशनल असतात. त्यामुळे त्यांना हे जे त्यांचा एन्थुझियाझम आणि आपला एक्सपर्टीज किंवा एक्सपिरियन्स, अनुभवाचे बोल, याचा जर आपण बॅलन्स ठेवू शकलो तर ही मंडळी आपल्यासाठी खूप मदतीची होतील आणि त्यांना हे काम पुढे गरजे मराठीचं न्यायला अजून 10 वर्षांनी दिस वुड बी द नेक्स्ट लीडर्स ऑफ गरजे मराठी. म्हणजे तसं पण आपल्याला विचार करायला लागतो, कारण आपण सगळे उत्साहानं काम करतो, 4-5 वर्ष छान चालतं सगळं, आणि मग नंतर एकेकाची कमिटमेंट कमी व्हायला लागते तब्येतीच्या कारणामुळे किंवा इतर कुठल्याही कारणांमुळे. त्यामुळे व्हाईल वी आर डुईंग दिस वी शुड ऑल्सो लाईक कन्सिडर हाऊ डू वी सस्टेन दिस अँड क्रिएट लीडर्स ऑफ टुमॉरो फॉर गरजे मराठी अँड फॉर अर मराठी. आणि आपण मराठी माणसं कौतुक करण्यामध्ये खूप कमी पडतो, टीका पटकन सुचते आपल्याला, कौतुक कमी सुचतं. त्यामुळे सगळ्यांनी भरभरून कौतुक करा सगळ्यांचं, आणि आपण हे कल्चर वाढवूया की चांगलं कसं शोधायचं. कारण जेवढं आपण कौतुक करू तेवढा पुढच्या माणसाचा उत्साह वाढलेला असतो. आणि आपण सगळे यशस्वी आहोत, आपण काही ना काहीतरी कारणाने आपल्याला आनंदजींनी हेरलेलं आहे. त्यामुळे हे आपल्यावर जबाबदारी आहे की आपण ऍज अ काउन्सिल we should like establish some of our what to say culture goals, because cultures, initiatives can change but culture stays. So that would be my 2 cents on it. Thank you. आणि एक फर्स्ट आणि फॉरमोस्ट की इट इज कलेक्टिव्ह एफर्ट. आपण आनंदजींचं नाव आता नाही घेतलं तरी चालेल खरोखर. म्हणजे आय समटाइम्स फील सो हंबल्ड. म्हणजे तुमच्या सगळ्यांनी मला ऍक्सेप्ट केलं हे म्हणजे मला माहिती पण नव्हतं. आय एम न्यू टू USA ऑल्सो. मी या सगळ्या क्षेत्रामध्ये. तुम्ही जे सांगितलं की आपण कौतुक करत नाही, गरजे मराठीच्या 4 प्रिन्सिपल ठेवलेत, त्याच्यात आपण लिहिलंय की सेलिब्रेटिंग सक्सेस ऑफ फेलो मराठीज, आणि हे फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. आपल्याला मला वेळ आहे, ज्यांना कोणाला जायचं असेल ते जाऊ शकतात, कारण काय 1 तास होत आलाय. पण आपण वी विल बी देअर अनदर 38 मिनिट्स. 1.5 तासाची मीटिंग ठरवली होती. मिलिंद, तुलाच स्वतःला काहीतरी बोलायचं होतं. हा, ओके संजय. कोणाचं शेवट, मी आनंदच्या आधी मी शेवटचं मी बोलीन, कारण माझ्याकडे जे काही प्रश्न आहेत तर मला तेवढं फक्त तुम्ही सांगा. येस येस शुअर. आता कोणी हात रेज केलेला नाहीये, तोपर्यंत यू वॉन्टेड टू से समथिंग, आय अंडरस्टँड, सो यू कॅन शेअर दॅट. येस, थँक्यू. सो आय थिंक मी मिलिंद कानेटकर, मी बॉस्टन मध्ये गेले 22 वर्ष आहे. आणि मी
I am at a juncture where, you know, I'm trying to break that ceiling glass to get into the senior management roles. I'm a vice president in Morgan Stanley right now. At the same time, माझी मोठी मुलगी आता थोड्याच दिवसात कॉलेजमध्ये जाईल, थोड्याच दिवसात म्हणजे 2 वर्षात. You know, that time flies by. So I have both perspective, you know, मदत करण्याची खूप इच्छा आहे, बट ॲट द सेम टाइम यूथसाठी काय करू शकतो त्याच्यासाठी सुद्धा ॲज अ वडील म्हणून तळमळ, आणि काय आपण ॲव्हेन्यूज ओपन करू शकतो. तर ऑल दिस थिंग्स अगोदरच्या स्पीकर्सनी जे काय म्हटलेलं आहे, आय थिंक क्वाईट अलाइन्स वेल. मी अशा 3 गोष्टींमध्ये या सगळ्याला बघतो. आणि कमिंग फ्रॉम ॲसेट मॅनेजमेंट, यू नो, नावडेज सोशली रिस्पॉन्सिबल इन्व्हेस्टमेंट इज a hot topic. So, you know, in asset management, they call ESG, you know, environmental sustainability and governance. तर मी त्याचे पॅरलल्स GMG ला कसे अप्लाय होतील, तर E फॉर एंटरप्रेनरशिप किंवा एज्युकेशनल इज हाऊ आय इंटरप्रेट. आणि अगोदरच्या स्पीकर्सनी पण म्हटलंय की, यु नो, वी शुड मेंटॉर स्टार्टअप्स किंवा जे यंग प्रोफेशनल्स असतात, करिअर गायडन्स करू शकतो. आणि केदार किंवा मनोज वगैरे या लोकांनी तो ऑलरेडी सर्टिफिकेशन्स प्रोग्राम्स केलेले आहेत. सो दॅट फॉल्स इन टू दॅट कॅटेगरी. सो वी कॅन झिरो इन ऑन दोज सर्टन गोल्स आणि क्रिएट अ प्रोग्राम. एस साठी मी म्हणेन की सोशली रिस्पॉन्सिबल. जसं सुनील शास्त्रीजी म्हणाले की, यु नो, ते ही इज इन अ स्पेसिफिक फील्ड विच टॉक्स अबाउट सस्टेनेबिलिटी. आणि काही स्टार्टअप्स गेल्या वर्षी आलेल्या होत्या. सम वॉन्टेड टू हेल्प फार्मर्स, की पिकाला कीड लागली असेल तर एआयचं ऑपरेशन करून हाऊ कॅन दे ट्राय टू रिड्यूस द वेस्टेज, फूड वेस्टेज दॅट इज हॅपनिंग. किंवा हाऊ कॅन वी क्रिएट सम रिसायकलिंग सोल्युशन्स. तर असे जे काही स्टार्टअप्स असतील किंवा असे काही जे थॉट प्रोसेस असतील, त्यांना आपण कसं एनकरेज ॲज वेल एज एनरिच करू शकतो. आणि जी म्हणू आपण तिसरा, तर गव्हर्नन्स. जे आता अंजली मॅडम म्हणत होत्या की, यु नो, देर हॅज टू बी ए सेल्फ गव्हर्नन्स, राईट, की this needs to be sustainable for next 50 years, right? How can we keep this going on? You know, असं नाही होता का मग की आपला इंटरेस्ट झाला आणि 4 वर्षानंतर बंद पडलं. सो त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, अँड हाऊ कॅन वी मॅनेज अवर सेल्फ, राईट? यु नो, जेव्हा आपण सगळ्यांशी बोलू शकतो त्यावेळेला, म्हणजे गानू सरांनी म्हटलेले विजन काय आहे किंवा गरजे मराठी काय आहे, पण आपण पण ज्या वेळेला दुसऱ्यांशी बोलतो तोच मेसेज गेला पाहिजे. सो देर हॅज टू बी अ युनिफाईड मेसेज. आणि दरवेळेला आपल्याला गानू सरांना किंवा, यु नो, स्पेसिफिक लोकांना इन्व्हॉल्व्ह करण्याची गरज नाही भासता कामा. सो वी नीड टू क्रिएट दॅट युनिफाईड मेसेज. मार्केटिंग म्हणा किंवा हाऊ कॅन वी मेक यूज ऑफ सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप, युट्यूब, आणि तो युनिफाईड मेसेज लोकांपर्यंत पाठवू शकतो. गव्हर्नन्समध्ये आपण चॅप्टर मॅनेजमेंट कसं करू शकतो. आता काही जिओग्राफिकली न्यूझीलंड म्हणा किंवा दुबई म्हणा, UK म्हणा, दे कॅन बी सेल्फ सस्टेनेबल. तसंच US इज अ जिओग्राफिकली अ व्हेरी लार्जर प्लेस. सो देर विल बी मेनी मोर चॅप्टर्स. सो what should be done there? We can talk about it. We can create a framework so that people can go through that and manage that. आणि लास्ट बट लिस्ट, आपलं स्वतःचं हे प्लॅटिनम काउन्सिल आपण बनवलेलं आहे. हाऊ कॅन वी गव्हर्न अवर सेल्फ, राईट? अँड हाऊ कॅन वी हेल्प पीपल कमिंग विथ आयडियाज टू अस, अँड हाऊ कॅन वी कोलॅबरेट टू नर्चर दॅट आयडिया अँड मेक इट टू अ, जसं भालेराव सर म्हणाले होते की प्रत्येकाने करण्यापेक्षा आपण त्याचे एक सक्सेस स्टोरी कशी क्रिएट करू शकतो, ते एक फ्रेमवर्क ह्या काउन्सिल तर्फे बनवण्यामध्ये मला खूप इंटरेस्ट असेल. त्याच्यातनं खूप काही शिकायला मिळेल. तर आय थिंक मी बरंच बोललो, पण आज माझ्या मनातलं जस्ट सांगायचं होतं. युअर कन्साइज. नितीन सर. नाही, आता जस्ट वैभवनी मेसेज पाठवला की BMMच्या कन्व्हेन्शन मध्ये आपण काही करू शकतो का.
तर वैभव, गंमत अशी आहे की इतर देशांपेक्षा अमेरिका थोडीशी वेगळी अशा दृष्टिकोनातून आहे की आपल्याकडे 60 महाराष्ट्र मंडळ आहे आणि एव्हरी मंडळ इज अन ऑटोनॉमस बॉडी, स्वायत्त संस्था आहे. जरी बीएमएम अम्ब्रेला ऑर्गनायझेशन असली तरी प्रत्येक मंडळाला स्वतःचं कार्य करण्याची संपूर्णपणे मुभा आहे. आणि आता आनंदनी मला सांगितलं तसं आपल्याला की 6 मंडळ ऑलरेडी अप्रोच झालेली आहेत. तर हा टॉप डाऊन अप्रोच घ्यायच्या ऐवजी आपण बॉटम अप अप्रोच घेऊया की ही 6 मंडळ झाल्यानंतर आता मी आणि अंजली आम्ही काम करतो. आता या ठिकाणी खरं म्हणजे ही फोरम नाही सांगण्यासाठी, पण तरी मी मुद्दाम सांगतो की हा जो पुढचा 2 वर्षाचा काळ आहे तो महत्वाचा अशासाठी आहे की सध्या जे बीएमचं पुढचं कन्व्हेन्शन आहे त्यासाठी जी काही मंडळ बीट सादर करतात त्यापैकी एक बे एरियाचा आहे आणि प्रकाशजी भालेराव तिथले कन्व्हिनर आहेत. मी अर्थात बीएमएमचा ट्रस्टी असल्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत, पण इट्स अ पब्लिक न्यूज, असं काही नाहीये. आणि आणखीन एक गोष्ट की अंजली अंतुरकर ह्या पुढच्या प्रेसिडेंट होण्यासाठी उत्सुक आहेत. सो शी इज गोइंग टू बी फायलिंग हर नॉमिनेशन टू द बेस्ट ऑफ माय नॉलेज. सो ह्या दृष्टिकोनातून आमची पावलं अशी चाललेली आहेत टाकण्याचा प्रयत्न. आता बेरियाला कन्व्हेन्शन मिळेल की नाही ते मी सांगू शकत नाही आता, कारण अजून 2 मंडळ आहेत. परंतु सांगण्याचा मुद्दा असा की ही जी 6 मंडळ जर आपल्याला अप्रोच झाली तर त्यांच्यावर मी आणि अंजली आणि अर्थात आनंद आम्ही काम नक्कीच करू. आणि त्यांच्यातूनच वर्ड ऑफ माउथ म्हटल्यानंतर एक मंडळाला जर सक्सेस स्टोरी आपली कळली तर त्याचे शेजारचं मंडळ पण आपल्याकडे येईल अशी आमची खात्री आहे. सो विल डेफिनेटली वर्क ऑन दिस. इट्स अ लॉट ऑफ वर्क, कारण सिंगापूर म्हणा किंवा हाँगकाँग म्हणा एक मंडळ आहे, तिथले सगळे कोहेसिव्ह ग्रुप आहे. इथे आमच्याकडे डायव्हर्सिटी खूप असल्यामुळे ते थोडंसं कठीण जातं आणि मंडळाला त्यांच्या विचारसरणीतून थोडंसं बाहेर काढायला लागतं की प्रत्येक मंडळ हे फक्त सोशल कल्चरल ऑर्गनायझेशन आहे. त्यांना बिझनेस जो अँगल जो आपण देतोय गरजे मराठीचा ते त्यांच्या मनावरती बिंबवायचं आहे आणि दॅट इज व्हॉट आवर मिशन इज अँड वी विल डेफिनेटली वर्क ऑन दॅट अँड सी विदिन नेक्स्ट 2 years आय वुड से वी विल बी एबल टू रोप इन एव्हरीबडी. आणि मग बीएमएम ला सुद्धा आपली दखल घ्यावीच लागेल, असा माझा गोल आहे खरं सांगायचं तर. थँक्यू सो मच. थँक्स नितीन, थँक्यू. आता कोणी हात रेज केलेला नाहीये, तोपर्यंत मी बोलतो आणि नंतर संजीव, डू यू वॉन्ट टू से समथिंग? सगळे संपले असतील तर मी बोलतो बिफोर नाही, प्रोसेस मी करतो तोपर्यंत जर कोणी बोललं तर त्यांना बोलू दे. नंतर यू बी म्हणजे तू क्लोजिंग रिमार्क्स दे. क्लोजिंग जसं आता आपण सांगितलं की आपण वी स्टार्टेड विथ अ सब्जेक्ट की वी आर कमिंग टुगेदर कनेक्ट, एनरिच अँड ॲडव्हान्स. त्याचप्रमाणे आपण स्ट्रक्चर बनवायचं. मला खरोखरच ह्याचं असं स्ट्रक्चर बनलं पाहिजे जे कुठल्याही संस्थेचं असतं की हे म्हणजे नावं द्यायची गरज नाही, टायटलचे महत्वाचं नाही. आपण वी ऑल आर इक्वल, पण प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट, सेक्रेटरी, हिस बॉडी, दॅट बॉडी, असं करून स्ट्रक्चर आमच्या डोक्यात जे आहे आम्ही 4-5 जण बसून बनवू. देन आय विल इन्व्हाइट पीपल टू जॉईन व्हेरियस फोरम्स, व्हेरियस सब चॅप्टर्स काय ते हेडिंग्स, आणि लोकांनी ऍक्सेप्ट केली की आपण त्याप्रमाणे ते काम देऊ. आता माझ्या मनात जे काही कोणी हात रेज नसेल केला तर मी माझ्या मनात जे पॉईंट आहे ते सांगतो की इतके दिवस गरजे मराठी अगदी काय म्हणतात ते डंके की चोट तर आम्ही सांगत होतो की विल नेव्हर रेज फंड्स, वी विल बी ऑन मॅनेजिंग अवर ओन. पण मला सगळ्यांनीच सांगितलं की दिस इज नॉट अ वाईज थिंग फॉर अ कंपनी विच इज टू वी वॉन्ट टू टेक इट टू कॉर्पोरेट लेवल. सो व्हॉट वी शुड डू, बट ॲज वी की ज्यांना इच्छा आहे त्यांच्याकडनं तुम्ही जर फायनान्शियल सपोर्ट घेतलात तर दॅट इज गुड बिकॉज यू कॅन ग्रो प्रॉपरली. आणि त्याचा खरोखरच मला बिकॉज आय हॅव सम फंड्स इन द बँक नाव, आय कॅन इमिजिएटली सी वी आर अपॉइंटिंग समबडी फॉर अवर सोशल मीडिया प्रेझेन्स. आपण वेबसाईटमध्ये ॲप बनवायचं कधी विचार नव्हता, ते वेबसाईटचं ॲप बनवायला आपण चालू केलेलं आहे. वेबसाईटमध्ये अपग्रेडेशन करायचं जे आहे ते काम चालू केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जपान लँग्वेजचा जसा कोर्स आहे, जपान मेंटरिंग आणि लँग्वेजचा कोर्स आहे, विच इज कॉस्टिंग मी 70,000 रुपीज अ मंथ. पण त्याच्यामध्ये आपण 30 मुलांना आपण त्यांना टीचर देऊन त्यांना आपण ट्रेन करतो. तसा जर्मनीमध्ये करायचा प्रोग्राम आहे. सो अशा सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. सो इफ देर इज फंड्स देर इज अ एव्हेन्यू. आपल्याला करण्यासारखी खूप काम आहेत. आपण कधीच जे कन्व्हेन्शनल फिलॉन्थ्रॉफी म्हणतात तसं आपण रस्ते बांधणं किंवा टॉयलेट बांधून देणं हे काम आपण कधीच करणार नाही. पण आपल्याला इनोव्हेशन अकॅडमी जी आपली करायची आहे, वी वॉन्ट टू मेक इट अ स्ट्रक्चर्ड इनोव्हेशन अकॅडमी विथ समबडी टू हेड, विथ मेंटर्स should be at least given a honorarium. Mentors should be at least, because आतापर्यंत आपण सगळे प्रोग्राम फ्री करत होतो. वी वर प्रूव्हिंग अवर सेल्फ. आपण सुरुवातीपासूनच म्हटलं असतं की आम्ही AI मध्ये मेंटरिंग करतोय आणि यू हॅव टू पे $10 अपफ्रंट और $100 अपफ्रंट, पीपल वुडंट हॅव पेड. पण आता आपण प्रूव्ह करतोय गोईंग अहेड वी विल डू समथिंग which people will not only fill up Google form but they will also have to make payment for that.
आणि आपण जे मेंटर्स आपला जो इतका व्हॅल्युएबल वेळ देतात त्यांना त्यांचा आदर म्हणून सुद्धा वी विल बी कॉम्पेन्सेटिंग इन अ व्हेरी स्मॉल वे. वी विल नॉट बी, म्हणजे आपल्याकडे जे लोक आहेत ते दे हॅव कम टू गिव्ह देअर टाइम अँड एनर्जी, सो दे आर नॉट एक्सपेक्टिंग एनिथिंग बॅक, बट वी हॅव टू रिस्पेक्ट एव्हरीबडीज नॉलेज. सो ते सुद्धा आपण आपला करायचा विचार आहे. प्रोग्राम फ्री देण्यासाठी बघा आपल्याकडे आता अनेक प्रोग्राम आपण चालू केलेले आहेत की फायनान्समध्ये, फिनटेकमध्ये ललित शिंदे ही जस्ट लेफ्ट, ही इज टेकिंग लीड, सलील दोंदे इज टेकिंग लीड. सो दोज हु आर इन फायनान्स, फिनटेक अँड इकॉनॉमिस्ट यांचा एक आपण ग्रुप बनवतोय. त्याचप्रमाणे आपण ॲग्रोटेकचा ग्रुप आहे. आत्ताचा जो आपला हा सगळा ग्रुप आहे, आपण जे प्लॅटिनम काउन्सिल आहे, दॅट काउन्सिल इज गोइंग टू हेड अवर एंजल फंड ऑल्सो. एंजल फंडची कन्सेप्ट जी आहे, कारण काय आय वॉन्ट, म्हणजे नो बडी इज एक्सपेक्टिंग बट एव्हरीबडी शुड गेट वर्थ ऑफ देअर टाइम अँड एनर्जी. त्याचा प्रयत्न चाललेला आहे. आपण एकमेकांशी कोलॅबरेट करण्यामुळे आपल्याला एकमेकांना फायदा होईल, आपल्याला आपापल्या क्षेत्रात पुढे जाता येईल, आपल्याला परत देण्याचा जो आनंद तो ह्याच्यामध्ये मिळवता येईल, हे सगळं अंडरस्टूड आहे. पण टँजिबल इफेक्ट, टँजिबल असेट्स हे सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत. आता गेल्या वेळेला आपण जे कोट केले, आय एम व्हेरी ग्लॅड टू से की जे आपण आतापर्यंत मेंटर केले त्याच्यामध्ये 7 ठिकाणी आपल्या पैकीचे मेंटर्स जे आहेत दे आर ऑन बोर्ड. Either they are invested or they are on board. So these why they invested, because they have seen those particular startups from other angle, not as an investor angle, from the mentor angle. They have understood the potential. That is why they have invested. Some of them have taken a board position, which are paid board position. So there is a possibility of having individual gain also, though that is, I am again saying that is not an objective of any one of us. जॉब इंटरव्ह्यू मध्ये आपण जस्ट अनाऊन्स केलेलं आहे, आपल्याकडे ऑलरेडी 180 ऍप्लिकेशन्स आहेत. व्हॉट वी आर डुईंग इज दॅट आता आपण त्यांचे ग्रुप बनवतोय आणि आपण त्यांना इंडिव्हिज्युअल मेंटरिंग करतोय. 16 एप्रिल पासून तो प्रोग्राम चालू होतोय. अँड आय एम व्हेरी ग्लॅड टू सी जस्ट वी हॅव अनाउन्स्ड in a week I am connecting 3-4 people to different people of our group. मिलिंद कानिटकरनीच परवा एकाला कोणाला CVS फार्मसी मिळाली. And other thing, Nitin, you would be very glad to know this. एक आपल्यातच, आय डोंट वॉन्ट टू नेम समबडी फ्रॉम सिंगापूर आस्क्ड मी की मला PhD साठी ऍडमिशन, ही इज ऍक्च्युअली हिमसेल्फ इज अ स्टार्टअप एंटरप्रेनर, PhD साठी जॉर्जिया टेक मध्ये अप्लाय करायचं आहे. सो डू यू वॉन्ट, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मध्येच त्याचं काहीतरी होतं. सो आय कनेक्टेड हिम विथ द श्याम नवाथे, डॉक्टर श्याम नवाथे. श्याम हे गाइडेड हिम, ही इज कमिंग हिअर फॉर PhD. You see somebody from Singapore in the mid of his career, means who has stopped his education maybe 15 years back, wanted to, upgrade himself, and we could be instrumental. I'm not saying we did it, but we were instrumental. So आपण जे इफेक्ट करायचे ते करतोय. आज दुसरी मला एक अशी गोष्ट सांगायला वाटते, आम्ही आजच जो प्रोग्राम लॉन्च केला त्याचं नाव होतं मोगरा फुलला. आणि मोगरा फुलला ह्याच्यामध्ये 2 एपिसोड झाले आमचे. आम्ही आपल्यातल्या टॅसिट टू एक्सप्लिसिट ह्याच्यावरती आम्ही 5-5 मिनिटाची व्हिडिओ एक्सप्रेशन सिरीज बनवतोय. अँड 5 इंटरव्ह्यूज वी डिड टुडे, विच वी विल पब्लिश ऑन द युट्यूब रेग्युलरली. इतकं अमेझिंग काम त्या आपल्यातल्याच वुमेन, मृणालिनी वॉज प्रेझेंट देअर फॉर वन ऑफ द दिस थिंग, अँड इट इज इन्स्पायरिंग. आणि त्याच्यामध्ये आम्ही अष्टभुजामध्ये, म्हणजे वुमेन इन लिडरशिप, हा प्रोग्राम आमचा आता खूप चांगल्या फुटिंगवरती चालू झालेला आहे. जपान झालं, जर्मन लँग्वेज झालं, सप्लाय चेन झालं, AI आणि ॲग्रीटेक मध्ये काम आहे. वाय वी नीड फंड्स. ॲग्रीटेक मध्ये मंदार गोडगे इथे आता होते, आय डोंट सी हिम नाव. मंदार गोडगे हॅज ऑफर्ड टू गिव्ह अस, मंदार आर यू देअर? Dr. Mandar Godge was there from Singapore. We want to make a models for vertical farming. We want to make a models for urban farming. And चमत्काराला नमस्कार म्हणतात तसं that we will be doing. And we have 4 people, including Girish Chitale, has offered their own land and facilities. Only thing we have to create the model and show it to people. So हे models करणं ह्याला खर्च येतो. सो दिस इज व्हॉट विल डू अँड इट विल बी रिपेड. आपल्याला का तो परमनंट फार्माटेक मध्ये अतिशय चांगलं काम चालू आहे आपलं. चॅप्टर्स, आय एम इन टच विथ कौशल विकास मंत्रालय ऑफ इंडिया. कौशल विकास मंत्रालयातनं खूप चांगला सपोर्ट आलाय. ते आपल्याकडे एक सुधाताई कोठारे म्हणून आहे, डॉक्टर सुधाताई कोठारे म्हणून आहे, त्यांच्याशी मी कनेक्टेड आहे. सुधाताई कोठारे हॅज गॉट 12,000 सेल्फ हेल्प ग्रुप्स, each group of women, each group of 8-10 people. आणि they are artisan level people, they are making small things, but they need marketing, they need to have e-commerce. त्या ई-कॉमर्स मध्ये आपले फिनटेकचे लोक ई-कॉमर्स सप्लाय चेन मध्ये त्यांना सपोर्ट करतायत. दुसरं एक सगळ्यात महत्वाचं आहे, जे आपल्या सगळ्या ह्या ग्रुपकडे माझी अपेक्षा आहे, आणि
गोल्डमन सॅक बरोबर आम्ही कोलॅबरेशन आहे. डॉक्टर प्रतिभा आफलेनी त्यात लीड घेतलाय, हुज व्हाईस प्रेसिडेंट गोल्डमन सॅक. त्यांचा 10,000 वुमेन चॅम्पियनशिप म्हणून प्रोग्राम आहे. दे हॅव गिव्हन very well defined programs in technology, but those programs are available on YouTube type platform, their own platform. We want to create coaches. If we create a team of coaches, then in 2 years time we'll prove ourselves to an institution like Goldman Sachs, आणि आपण खरोखरच लोकांना भारतातल्या किंवा इव्हन अमेरिकेतल्या जगभरच्या लोकांना we can give them tangible and खरोखर सर्टिफिकेट ज्याला मिळू शकेल गोल्डमॅन सॅक्सचं, असे आपण निरनिराळे कोर्सेस देऊ शकू. प्लीज whenever you get time, all of you just go through Goldman Sachs 10,000 women championship program, amazing program. And if we get a collaboration with Goldman Sachs, then it will be, there is nothing like that. That will be our real growth. So this is all I wanted to say. First and foremost, this is a great, I'm really thrilled with the support that we got and the attendance as well as everybody's input. If anybody wants to say something, I would request him or her to come forward and say. Otherwise, I'll request Sanjeev Bramme to give the concluding. पटकन आनंदजी तुम्हाला एक स्लोगन देतो मी. तुम्हाला पटकन एक स्लोगन देतो मी. कमर्शियल ऑर्गनायझेशन्स make stuff to make money. Okay, do stuff to make money. Non-governmental organizations need money to do stuff. Okay. Yeah. Okay, great. Okay, somebody else was saying. मी नरेंद्र नरेंद्र जी नमस्ते. हो नमस्कार. कॉंग्रॅच्युलेशन. आय थिंक तुम्ही अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे आणि आय एम शुअर आय थिंक द प्लॅटिनम ग्रुप मेंबर्स विल फाइंड दिस इंटरॅक्शन एक्स्ट्रीमली युजफुल and they will find it many times over than the small contribution they are making to this group. So well done, and I'm looking forward to helping as well as getting helped through this group members. Thank you. थँक्यू नरेंद्रजी. तुमचं इतकी मोठी मदत होते म्हणजे मला खात्रीच होती आपण जेव्हा पहिल्यापासून बोललो तेव्हा, परंतु तुमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ऑन वीकली बेसिस तुमचं इंटरॅक्शन आनंद चर्चा होते, दॅट इज सिम्पली अमेझिंग अँड रिअली थँकफुल टू यू ऑन बिहाफ ऑफ गरजे मराठी या सगळ्यांच्या वतीने मी खरंच तुमचे आभार मानतो. म्हणजे आय नो की तुम्हाला फार जास्त प्रसिद्धी परामुख तुम्ही आहात, पण तरी सुद्धा आय मस्ट से दिस ऑन बिहाफ ऑफ द एंटायर ग्रुप अँड द गरजे मराठी बोर्ड. Really thankful to you for your contribution and hope to receive your mentorship all along. Thanks. तुम्हाला एक दुसरी एक लाइटर नोट सांगतो. आपल्यामध्ये एक तर दिस इज नॉट अ लाइटर नोट. मी आणि नरेंद्रजी एव्हरी वीक एव्हरी ट्यूसडे मॉर्निंग 7 AM ही स्पेअर्स हाफ एन आवर फॉर मी टू गाईड मी. आणि आता आय एम 65. आता माझे कोणा गुरु समोर भांडी घालून बसायची आता तशी सवय नाहीये, पण मी त्यांच्या समोर बसतो आणि आय लर्न अ लॉट. दुसरी एक छोटीशी गोष्ट अशी सांगतो, लायटर नोट. आपल्यामध्ये एक अरे यार मी नाव विसरतो, शी इज फ्रॉम एनव्हिडिया आणि तिने थ्रू एनव्हिडिया गिव्हिंग $500 आपल्याला दिले. रुपाली देशपांडे. एनव्हिडिया टाइप कंपनी मेड अ मिस्टेक and instead of matching 500 to 500, they have matched 500 to 1,000, and now they are asking me to give money back. I'm ready, but when I give money back, Benevit is asking me that we will deduct $250. Now they are reconsidering कि rather than giving away $250, should we let Garze Marathi have $1,500? So Nvidia सारखी कंपनी सुद्धा 500 ला 500 अधिक 500 ह्या बेरीजेमध्ये चूक करू शकते. 500 आणि 500. मी पण आय वॉज ऑल्सो सरप्राईज. अरे अकाउंट मध्ये 1,500 आले. आय इन्क्वायर्ड बॅक, चूक झाली. Okay, so on a lighter note, so we are growing. We have substantial. अशा चुका होत राहू देत. I think we'll be always welcoming those. होत राहू देत. आणि ती रुपाली देशपांडे इज अ व्हेरी नाईस गर्ल. ती एनव्हिडिया मध्ये गरजे मराठी खूप प्रमोट करते. ऍक्च्युली मीच तिला सांगितलं की विदिन युअर ऑर्गनायझेशन मराठी असं वेगळं करू नका. ह्या इथल्या लोकल लोकांना कळणार नाही, पण आपल्याच कम्युनिटीचे इतर लोक माइट टेक अन ऑब्जेक्शन टू दॅट. एक लास्ट मुद्दा बिफोर आय गो. आपण सगळ्यांनी गरजे मराठीचं जे लिंक्डइन पेज आहे त्याला आपण जॉईन व्हावं आणि तिथे आपल्या कॉन्टॅक्ट्सना इन्व्हाइट करावं. मी एक छोटासा उपक्रम केला, त्याला मला 2-3 जणांनी अरे मॅनेजमेंटचा तू एकदम मस्त किस्सा म्हणजे काय ते दिस इज अ मॅनेजमेंट काय लर्निंग म्हणता येईल. आय रोट टू लॉट ऑफ पीपल सेइंग दॅट गिव्ह मी 30 minutes पर मंथ.
and I got such an amazing response. 100 people have said, Anand, tell me what I should do. Rather than telling people do participate, I just ask them, give me 30 minutes per month. And that has worked. And those people, I have got a list and I'm assigning people different jobs, so with that, I think I will request if nobody has to say anything. I'll कोणी request. नाहीये आता. हा, Okay. so संजीव ब्रह्मे, who is a chartered accountant by profession. महाराष्ट्रामध्ये आपला डंका बजवण्यामध्ये त्यांचा फार मोठा आधार आहे. कुठलीही गोष्ट महाराष्ट्रात करायची असली की ही डज दॅट. आणि त्यांनी गरजे मराठी ग्लोबल फाउंडेशन महाराष्ट्रामध्ये सेक्शन 8 कंपनी स्थापली आहे की जी नॉन प्रॉफिट आहे. चार्टर्ड अकाउंट बाय प्रोफेशन अनेक समाजसेवेच्या संस्थांमध्ये आहेत. आता त्यांना ठाण्यामध्ये फार मोठा पुरस्कारही दिला त्यांच्या समाजसेवेबद्दल. I don't say it is lifetime achievement award because normally lifetime achievement award gives when person stops doing anything. So it is not like that. रिटायरमेंट नंतर. ओके. समीर केतकर आहेत याच्याहून मस्तून ते सगळ्या नोट्स घेत आहेत. सो ही इज गोइंग टू गिव्ह मी द जिस्ट ऑफ टुडेज. ऑफकोर्स रेकॉर्डिंग इज ऑल्सो देअर. संजीव, ओव्हर टू यू. या नमस्कार सर्वांना, नूतन संवत्सराच्या शुभेच्छा. मी फक्त थोडी एक बॅकग्राऊंड सांगतो आपल्या ग्लोबल GMG ची महाराष्ट्रातली. म्हणजे आपण आता आनंद आणि सुनीतामुळे मी या क्षेत्रात आलो. अनेक संस्थांशी संबंधित आहे, पण एक वेगळं क्षेत्र मला मिळालं आणि मला खूप आनंद देणारं क्षेत्र मला मिळालं. आपण आतापर्यंत 6-7 विद्यापीठ आणि संस्थांमध्ये MOU केलेला आहे आणि आपण वर्किंग चालू केलं आहे. जस्ट टू नेम फ्यू, आपलं सिम्बायोसिस इन्क्युबेशन काउन्सिल आहे, नंतर पुणे विद्यापीठ आहे, मराठवाडा विद्यापीठ आहे, मॅजिक म्हणून मराठवाड्यात संस्था आहे, आशिष गर्दे म्हणून खूप चांगलं काम करत आहेत, त्यांच्यावर आपलं टायप आहे. COEP आणि भाऊ इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीवर टायप आहे. आणि आता बेडेकर कॉलेज ऑफ आर्ट्स अँड कॉमर्स यांच्यावर पण आपण MOU सही केलेला आहे. म्हणजे ड्राफ्ट पाठवला आहे माझ्या ड्राफ्टला हे करून. सॅटर्डे ग्लोबल ट्रस्ट तुमच्या खूप मोठी संस्था आहे जी माधवराव भिड्यांनी स्थापन केली आणि त्यांच्या भरपूर ब्रांचेस आहेत. दे हॅव शोन इंटरेस्ट इन मेकिंग हॅविंग MOU ऑर टायप विथ अस. तसंच इतिहास भारती म्हणून एक संस्था आहे, तर त्यांचं जागा आहे भिवंडीच्या पुढे आणि आपल्या रुरल फार्मिंगसाठी ते आपल्या डेमो फीज द्यायला तयार आहेत. मी काही गोष्टी नोट डाऊन करत होतो आणि त्यावेळी मला लक्षात आलं की आपल्याला म्हणजे 2 प्रकारचे स्टुडंट्स मी बघतो. एक, दोज हू आर ऑलरेडी इन US ऑर एनी अदर फॉरेन कंट्रीज, अँड सेकंड, दोज हू आर ऑन थ्रेशोल्ड की दे वॉन्ट टू गो अब्रॉड फॉर मास्टर्स म्हणा का ग्रॅज्युएशन म्हणा. अशा लोकांना आपल्याला टाईप करायला लागेल आणि त्यांचा एक ग्रुप बनवून बघायला लागेल. आणि आत्ता या आपण ज्या काही 6-7 MOUs केलेले आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्यातल्याच मुलांना पिकअप करून त्यांना तिथे जायचंय परदेशात, त्यांना काय अडचणी नाहीत का किंवा त्यांना काही मेंटरिंग पाहिजे का हे परत एक्सप्लोर करणं आपल्याला गरजेचं आहे. मी खूप अडकलो होतो गेल्या 6 महिने, कारण मी आता कामाला सुरुवात करीन परत विथ फुल गस्टो आणि सी दॅट आय फॉलो दी वॉटर डिस्कशन विच हॅज टेकन प्लेस. दुसरी एक आपले सेवा सहयोग म्हणून संस्था आहे जे महाराष्ट्राच्या नुक अँड कॉर्नर ऑफ महाराष्ट्र अगदी झोपडीत जाऊन सुद्धा त्यांनी मुलांना पिकअप केलंय. ज्यांच्या स्पार्क आहे अशा मुलांना पिकअप करून दे हॅव गिव्हन देम द स्कॉलरशिप आणि त्यांना उभं केलेलं आहे. इंजिनिअरिंगला आहे मुला जायचंय किंवा मेडिकलला जायचंय, अशा मुलांना त्याने पैसे देऊन मोर दॅन 15 कोटीच्या वरती त्यांनी आतापर्यंत डिस्बर्समेंट झालेली आहे. त्या सेवा सहयोगचे मी टाईप्स बोललेलो ऑलरेडी त्याच्यावर. त्यांचे जे काही मुलं असतील ज्यांना इंटरव्ह्यूचं मेंटरिंग हवं असेल, ज्यांना पुढे जायचंय परदेशात, त्यांना काहीतरी मदत हवी असेल. आता एक मला या स्वागत यात्रेमध्ये, मी स्वागत यात्रेचे अध्यक्ष होतो ठाण्याच्या, आणि तिथे मला काही मी ज्या गरजे मराठीचं बोललो प्लॅटफॉर्मवरून, काही 2-3 महिला मला अप्रोच झाल्या की सर तुम्ही काही स्कॉलरशिप देऊ शकाल का, माझी मुलगी खूप हुशार आहे आणि तिला जायचंय US ला किंवा UK ला, तुम्ही काय देऊ शकता का, अशा इन्क्वायरीज पण आलेल्या आहेत. आणि दुसरं आत्ता म्हणजे आजच्या स्वागत यात्रेमध्ये घटना, सुनील बोरवडकर म्हणून माझा मित्र आहे, तो टेक्सटाईल कन्सल्टंट आहे आणि तो नितीनला कदाचित माहिती असेल, तर त्यांनी मला अरे म्हणे तुम्ही तुमच्याकडे फार्माचे लोक आहेत का, एक इंडस्ट्री विकायची आपल्याला, तर त्याच्यात तुम्हाला जर मदत कर, म्हणजे कोणाला तुमच्या गरजे मराठीच्या जर काही कोणाला सदस्याला हवी असेल तर आपल्याला काही एक्सप्लोर करता येईल. थर्ड थिंग, श्रीकांत निष्ठाने जे म्हणाले की मला 100 लोकांची आता गरज आहे भारतामध्ये, तर माझा मित्र आहे मिलिंद कुलकर्णी म्हणून, त्याचं मोठं HR कन्सल्टन्सी युनिट आहे, त्याच्याकडे 50-75 लोक कामाला आहेत आणि तो खूप लोकांशी कनेक्टेड आहे. तर त्याचा उपयोग निश्चित आपल्याला श्रीकांतजींच्या दृष्टीने होऊ शकेल. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण इंटरव्ह्यूसाठी किंवा अजून टायप आहेत त्या लोकांशी बोलताना, किंवा आपण काही अनाउन्समेंट करू शकतो का न्यूजपेपरमध्ये
किंवा असं असं आम्ही मेंटरिंग करतोय. कारण आता आपल्या 6 संस्था सोडून इतर लोकांना माहित नाही आपण असं काही करतोय. आता काही कमर्शियल क्लासेस आहेत जे तुम्हाला ऍप्टिट्यूड टेस्ट बसवतात किंवा तुम्हाला सांगतात तुम्हाला इंटरव्ह्यू जायचं असेल US काउन्सिलमध्ये तुम्ही काय करा, काय नाही, काय कागदपत्र, कशावर प्रश्न विचारले जातात, असं काही करू शकतो का? थर्ड थिंग, इमिग्रेशन लॉयरचा विषय झाला तर कुमार धारवाडकर आहेत आपल्या US मध्ये, त्यांचा मुलगा आणि सून मला इमिग्रेशन लॉयर्स आहेत US मध्ये. तर ज्यांचा पण आपल्याला उपयोग होऊ शकेल. कारण माझा मुलगा तरंग पण त्यांना कधी कधी प्रश्न विचारत असतो. त्यांचा एक आपल्याला उपयोग होऊ शकेल. आणि दुसरं, या इन्व्हेस्टमेंट चॅनलच्या दृष्टीने सुद्धा खूप लोक आपल्याकडे त्या दृष्टीने बघतायत असं मला वाटतं आनंद, की तुम्ही स्टार्टअपला प्रोत्साहन देताय तर तुम्ही जसं ऍडवाइस देणार, मेंटरिंग करणार, तसं काही इन्व्हेस्टमेंट करणार आहात का? तर आपल्याकडे आता आपल्या या संस्थेमध्ये म्हणजे महाराष्ट्र NGO आहे त्याच्यात गिरीशी चितळे आहेत आपल्याकडे, चितळे इंडस्ट्रीजचे, नंतर मिनलताई मोहाडीकर आहेत, संजय ढवळीकर आहेत आणि मी आहे. आम्ही असे 4 जण आहोत. अजून आता आनंद जॉईन होईल, प्रद्युम्न नेंगळे जॉईन होतील, असे लोक पण येणार आहे, पण जॉईन होणार आहेत बोर्डावरती. पण गिरीशी चितळेने मला अगदी प्लेन ऑफर दिलेली आहे की तुम्हाला जर जे आपल्या कमिटी ठरवेल, तुमचं स्टार्टअपची कमिटी जी आहे आपली GMG ची, ते जर ठरवत असेल तर मी काही इन्व्हेस्ट करायला तयार आहे. तसंच पुरुषोत्तम आगवण म्हणून माझा मित्र आहे, इज अ रोटेरियन आणि नागपूरच्या LITचा ग्रॅज्युएट होतो. तो म्हणाला तुमच्याकडे काही स्टार्टअप आलं आणि तुम्ही रेकमेंड केलं तर आय एम रेडी टू इन्व्हेस्ट. म्हणजे GMG रेकमेंड करावा आणि माझी इन्व्हेस्टमेंट करायला तयारी आहे. फक्त GMG त्याला ताऊन सुलावून घ्यावा. म्हणजे जो व्यक्तिमत्व आहे ते नुसतं स्टार्टअप नाही, पण ती व्यक्ती पण कशी आहे, आम्ही पैसे टाकू शकतो का, मग ते कुठल्या रूपाने इक्विटीमध्ये यावेत का लोन रूपाने यावेत, हे सगळं तुम्ही ठरवा, GMG ठरवू देत आणि आय एम रेडी टू डू इट. म्हणजे असे खूप लोक मला भेटत आहेत की जे स्टार्टअपला इन्व्हेस्ट करायला तयार आहेत, कारण त्याला ॲव्हेन्यूज मिळत नाहीत का, म्हणजे सो टू से त्या ॲव्हेन्यू आपण देऊ शकतो असं मला वाटतं. आणि जे सॅटर्डे ग्लोबल ट्रस्ट आहेत ते लोक टायप, त्यांचं खूप मोठं नेटवर्क आहे, खूप मोठं नेटवर्क आहे आणि त्यांचं पण स्किल डेव्हलपमेंटचे क्लासेस आहेत, रेग्युलर ते बॅचेस घेतात. तर त्यांच्याशी आपण टायप केलं तर नक्की आपल्याला काहीतरी त्याच्यातून एक वेगळं विश्व मिळेल आपल्याला आणि इंडस्ट्रीचं विश्व मिळेल. कारण त्यांच्या सॅटर्डे ग्लोबल ट्रस्टमध्ये सगळे उद्योजकच आहेत त्यांचे मेंबर्स आणि खूप ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत. आणि अजून एक युकेचे बघत होतो, ज्यांचा रवींद्रचा 200 मेंबरचा तो ग्रुप आहे. अशा लोकांच्या तर्फे आपण मला वाटतं ह्या टाईपचा आपल्याला नक्की फायदा होऊ शकेल. सप्लाय चेन मॅनेजमेंट असेल किंवा येस, ओके. मला वाटतं आय कन्व्हेड. थँक्स अ लॉट, थँक्स अ लॉट. एका आठवड्यामध्ये लोकसत्तेमध्ये आपली पूर्ण माझी मुलाखत येईल लोकसत्तेमध्ये. कारण ती जी माझ्या आली ती आता स्वागत यात्रेत मुलाखत झाली माझी, तर ती म्हणाली सर गरजे मराठी मी वेगळी तुम्हाला भेटते, म्हणजे स्वागत यात्रेला जाऊ त्याचं कन्फ्युजन होईल, तर मी स्वागत यात्रेत नंतर भेटते आणि गरजे मराठी फुल फ्लेज आपली एक मुलाखत येईल माझी. ग्रेट ग्रेट ग्रेट. आपलं सकाळमध्ये तर राईटअप येतोच आपला, सकाळमध्ये आनंद मोहरकरचं आलेलं आहे, सगळ्यांचंच आलेलं आहे, बऱ्याच जणांचं, प्रकाशजींचं आलाय होतो. आणि एक दुसरी महत्वाची मुद्दा आहे की सारस्वत बँकेने आपल्याला ऑफर केलेली आहे की आपल्या थ्रू जे स्टुडंट्स असतील ज्यांना आपण रेकमेंड करू त्यांना ते प्रोसेसिंग फी चार्ज करणार नाहीत आणि त्यांच्या रेटपेक्षा 0.5% लिहित आय हॅव इन रिटन डॉक्युमेंट विथ देअर चेअरमन गौतम ठाकूरने दिलेला आहे. सो हा एक मुद्दा आहे. सो वी कॅन वर्क ऑन दॅट. सो विथ दिस आय थँक एव्हरीबडी अँड लेट अस वर्क टुगेदर. ह्याची समरी मी शेअर करीन, नंतर आपण प्रत्येकाने सब ग्रुप बनवून कोणाकोणाला काय काय रिस्पॉन्सिबिलिटी काय ते फायनलाइज करू आणि देन फ्रॉम देअर वी विल प्रोसीड. मे आय हॅव युअर परमिशन टू क्लोज द मीटिंग? उपेंद्र जी, तुम्हाला काही बोलायचं आहे? क्वेश्चन. आनंद वैभव बोलतोय. रात्रीची जी मीटिंग आहे, इज दॅट गोइंग टू बी विथ अ कम्प्लिटली डिफरंट ग्रुप, स्पेशली एक त्याला साऊथ ईस्ट एशिया, ऑस्ट्रेलिया, जर्मनी, म्हणजे मिडल ईस्टची लोक ती जॉईन होतील आणि तो ग्रुप कदाचित एवढा मोठा नसेल, पण साऊथ ईस्ट एशिया, जपान, त्यांचं आता त्यांच्याकडे रात्र आहे ना, न्यूझीलंड, हे सगळे लोक तेव्हा जॉईन होतील. आणि आपल्यातल्या कोणाला शक्य असेल तर व्हावं, पण एक्स्पेशली ईस्ट कोस्टला तर खूपच उशीर होणार, रात्रीचे 11 वाजणार आहेत आणि युरोप तर पॉसिबलच नाहीये त्याला. पण ट्राय, कारण जपान मधले बरेच मित्र आहेत, जर का कोणी भेटले तर इट विल बी गुड ऑपॉर्च्युनिटी. सो मनोज, रात्री आहेस का रे 12 तासांनी? Manoj will be there. Okay. Anybody wants to say anything or can we close the meeting?
We can close it. Thank you everybody. Thank you so much. सगळ्यांना Excellent. Thank you. समीर आणि मिलिंद तुम्हाला तुमचे पण धन्यवाद. Yeah. All right. Because going forward, we are going to require the Thank you. meeting so that we have a kind of roadmap, for the future.